हरे कृष्ण सर्वांना. सर्व भक्तांचं आपल्या आजच्या या भक्ती सदाचार क्लासमध्ये इस्कॉन बेंगलोरच्या वतीने मी हार्दिक हार्दिक स्वागत करते. आता आपण आपल्या भक्ती सदाचार क्लासची सुरुवात जी आहे ती नेहमीप्रमाणे मंगलाचरण करून त्याचबरोबर गुरूंच्या चरणी प्रणाम सादर करून करणार आहोत. आणि त्यानंतर आपण जे आपलं तिसरं मॉड्यूल अभ्यासाला सुरुवात केली तर त्याचं नाव आहे आचार्य परंपरा. तर त्यात सर्वात प्रथम की ज्यांच्यामुळे आज आपण भक्तीमध्ये आहोत तर त्यांचं चरित्र आपण अभ्यासणार आहोत. ते म्हणजे कोण आहेत आपले प्रमुख संस्थापक आचार्य श्रील प्रभुपाद, की ज्यांचं चरित्र अभ्यासाला आपण सुरुवात केली पण अजून सखोल चरित्राला सुरुवात नाही केली. तर आजपासून आपण अगदी सखोल मध्ये त्यांचं चरित्र करणार आहोत. तर तुझी एकच मिनिट, एक इम्पॉर्टंट टेम्पल म्हणून फोन येतोय, एकच मिनिट. प्रमाणे गुरुवंत आणि मंगलाचरण करूया आपण आणि आपण क्लासचा शुभारंभ करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरुन् वैष्णवाञ्च श्रीरूपं साग्रजातं सहगन रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगन ललिता श्रीविशाखान्वितांश्च. हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्यैव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. नमो ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि भक्तवृंद. हरे कृष्णा कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. श्री श्री राधा गोविंद की जय. श्री चैतन्य महाप्रभु की जय. श्रील प्रभुपाद की जय.
श्री गुरु महाराज की जय. हरे कृष्ण सर्वांना. आपल्या सर्वांचं इस्कॉन बेंगलोरच्या वतीने पुन्हा एकदा आजच्या भक्ती सदाचार क्लासमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करते. आता आपण आजपासून आपले जे इस्कॉनचे प्रमुख संस्थापक आचार्य आहेत किंवा प्रमुख शिक्षा गुरु आपण ज्यांना मानतो, असे जे आहेत आपले श्रील प्रभुपाद, किंवा त्यांचं पूर्ण नाव काय आहे, अभय चरण अरविंद भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद. आणि त्याच्या आधी उपाधी काय लावतो आपण, कृष्ण कृपा मूर्ती, म्हणजे ज्यांच्यावर कृष्णांची अखंड कृपा आहे असे कोण, कृष्ण कृपा असलेली मूर्ती. मूर्ती म्हणजे व्यक्तिमत्व या अर्थाने. म्हणजे उत्तर प्रदेशात जर आपण गेलो, नर्मदा परिक्रमा असं कोणी गेले असतील तर त्यांना माहित असेल, किंवा उत्तर प्रदेशात कसं बोलण्याची पद्धत आहे, मूर्ती, कितनी मूर्ती आहे म्हणजे किती लोक आहेत असं. तर मूर्ती या शब्दाचा अर्थ काय, असं व्यक्तिमत्व. तर कृष्ण कृपा मूर्ती म्हणजे असं व्यक्तिमत्व की ज्यांच्यावर भगवान श्रीकृष्णांची अखंड कृपा आहे, म्हणून त्यांना ही काय उपाधी लावली जाते, कृष्ण कृपा मूर्ती. त्यांच्याविषयीचा आदर जो आहे तर तो या उपाधीतून आपल्यासारख्या भक्तांनी व्यक्त करण्यासाठी ही उपाधी त्यांच्या नावाआधी लावली जाते. त्यानंतर त्यांचं दीक्षित नाव जे आहे, त्यांना जे गुरूंनी नाव दिले तर ते आपण म्हणतो एसी भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद. प्रभुपाद म्हणजे काय, की जे प्रभूंच्या चरणांशी आपल्यासारख्या पतित जीवांना नेण्याचं कार्य करण्यासाठी आले. आणि त्याचबरोबर दुसरा अर्थ त्याचा आहे की जे प्रभूंच्या चरणांशी सदैव असतात, त्यांच्या सेवेमध्ये असतात. असे म्हणजे असे अनेक अर्थ प्रभुपाद या शब्दाचे आहेत. तर आपण हा भाग समजून घेतला आणि म्हणून त्यांना प्रभुपाद असं त्यांच्या भक्तांनी संबोधन वापरायला सुरुवात केली. आणि त्यामुळं आपण जे आहे अगदी थोडक्यामध्ये उल्लेख करताना श्रील प्रभुपाद असं म्हणतो. श्रील या शब्दाचा अर्थ संत, गोस्वामी किंवा असे जे असतात उच्च स्तरावरचे, म्हणजे जे आध्यात्मिक स्तरावर जे स्वरूप सिद्ध व्यक्ती असतात त्यांच्यासाठी श्रील हा शब्द वापरला जातो. आणि असा म्हणजे जो शब्द आहे तर तो श्रील प्रभुपाद जे आहेत तर त्यांच्या म्हणजे उपाधी आधी आपण नेहमी लावतो, म्हणजे प्रत्येक वेळी श्रील आपण लावतो पहा, अशा उच्च कोटीच्या शुद्ध भक्तांच्या नावाआधी. तर हा लावण्याचा प्रघात आहे, त्यांच्याविषयीचा असलेला आपला आदर त्यातून व्यक्त आपण शिष्यांनी करावायचा असतो. आणि फक्त आदर व्यक्त नाही करायचा किंवा दाखवायचा नसतो फक्त, तर प्रत्यक्ष आपलं तसं समर्पण आणि तसा आदरयुक्त भाव श्रील प्रभुपादांना पाहिला. श्रील प्रभुपादांचा जेव्हा विग्रह आपण पाहतो मंदिरामध्ये असतो, हो की नाही, प्रत्येक मंदिरामध्ये असतो, तर त्यावेळेला श्रील प्रभुपादांचा विग्रह पाहिल्यानंतर आपल्यामध्ये तो समर्पण भाव आला पाहिजे. तत्क्षणी आपण श्रील प्रभुपादांना दंडवत करण्यासाठी त्यांच्यासमोर आपण झुकलो पाहिजे. आणि तत्क्षणी काय आठवलं पाहिजे, श्रील प्रभुपादांच्या लीला आपल्याला आठवल्या पाहिजेत, की त्यांनी कसं संघर्ष केला. त्यांच्या जीवनामध्ये अनेक म्हणजे गोष्टी घडल्या. तर आपण टप्प्याटप्प्याने जाणार आहोत. तर पहिला टप्पा जो आहे तर त्या पहिला म्हणजे जो टप्पा आहे त्यांच्या जीवनातला, तर एकट्याने त्यांनी कशा संघर्ष केलाय हे आपण आता ह्या स्लाइड्स मधून अभ्यासणार आहोत. मग त्यांच्या जीवनामध्ये भक्तीच्या बीजाचं रोपण कसं झालं, मग त्यांना गुरूंचं मार्गदर्शन कसं मिळालं, मग नगर नगर गावागावामध्ये प्रचार करण्यासाठीचं त्यांचं उद्देश कशा पद्धतीने त्यांनी म्हणजे साध्य करायचा प्रयत्न केला, की जी चैतन्य महाप्रभूंची शिकवण होती. आणि त्यानंतर मग पुढे जाऊन आपण म्हणजे मंदिर निर्माणासाठी म्हणजे एखादं मंदिर व्हावं ही मनीषा बाळगून त्यांनी कशा पद्धतीने संघर्ष केला. आणि मग त्यानंतर त्यांचा अखंड जो प्रवास आहे आध्यात्मिक म्हणजे प्रचार प्रसार सगळ्या जगभर, आणि त्याची श्री गणेश कशी झाले, तर हे सगळं आपण टप्प्याटप्प्याने अभ्यासणार आहोत. तर सर्वात पहिल्यांदा त्यांचं संघर्षमय जीवन कसं होतं, म्हणजे आणि त्याच्या आधी त्यांचं बालपण कसं होतं, शालेय जीवन कसं होतं, कॉलेजमधलं जीवन कसं होतं. आणि कुठल्याही व्यक्तीचं जेव्हा व्यक्तिमत्व घडतं तेव्हा काय होतं, की त्याची जी बीज असतात ना ती लहानपणीच रोवली गेलेली असतात, की ही व्यक्ती अशी घडेल. म्हणजे भक्तीचं बीज जे आहे ना तर त्याचं हृदयामध्ये रोपण जे झालेलं असतं ते आधीच झालेलं असतं अशा म्हणजे उच्च स्तरावरच्या भक्तांच्या बाबतीत. आणि त्याचबरोबर
म्हणजे भक्ती जी आहे तर ती कोणत्याही वयात सुरू करता येते आणि त्यानुसार म्हणजे श्रील प्रभुपादांची पण खूप लहान वयापासून वयाच्या 5व्या वर्षापासून भक्ती जी आहे तर ती सुरुवात झाली. मग हा कसा होता प्रवास तर हे सगळं आपण आता अभ्यासाला सुरुवात करणार आहोत. तर आता श्रील प्रभुपादांच्या जीवनातले महत्वाचे प्रसंग आपण अभ्यासणार आहोत. तर आपण याच्या पुढच्या स्लाइडमध्ये पाहूया. मग त्याची पुढची स्लाइड घेऊया. हरे कृष्ण. हा, तर श्रील प्रभुपाद जे आहेत तर त्यांचं चरित्रही अभ्यासण्याआधी त्यांच्या चरणी आपण सादर प्रणाम आपण करणं आवश्यक आहे. म्हणजे माताजींनी सादर प्रणाम म्हणावं. जेव्हा आपण पंचांग प्रणाम म्हणतो ना त्यावेळेला ती कृती पण होणं आपल्या हातनं अपेक्षित असतं आणि म्हणून आपण आता वेगवेगळ्या ठिकाणी उपस्थित असतो तिथून आपल्याला पंचांग प्रणाम करता येईल असं नाही. ज्यांना करता येणार आहे त्यांनी मनातल्या मनात म्हणावं की पंचांग प्रणाम किंवा माईक म्यूटच आहेत सगळ्यांचे त्यामुळं आपण पंचांग प्रणाम म्हणून केलं तरी हरकत नाही. पण आपल्याला शक्य नसतं ना प्रत्येक वेळी ती कृती करणं. जेव्हा आपण दंडवत प्रणाम म्हणतो म्हणजे प्रभूजीज म्हणतात तेव्हा लाकडाच्या ओंडक्याप्रमाणे समोर शरण गेलं पाहिजे. आपण तिथे दंडवत घालायला तर प्रभूजींनी दंडवत प्रणाम म्हणावं. आणखी माताजींनी सादर प्रणाम म्हणावं आणि जेव्हा शक्य असेल पंचांग प्रणाम आपण करत असतो किंवा प्रभूजी जेव्हा दंडवत प्रणाम करत असतात तर त्यावेळेला त्यांनी दंडवत प्रणाम म्हणून तो करावा. म्हणजे अन्यथा दंडवत प्रणाम जेव्हा म्हणत असतो त्यावेळेला आपल्या हातून ती कृती होत नसेल तर तो अपराध होतो आणि म्हणून सादर प्रणाम आपण म्हणलं किंवा कोटी कोटी प्रणाम असं म्हणतात काही भक्त. म्हणजे आपण जेव्हा सादर प्रणाम म्हणतो तेव्हा चरणी आपण प्रणाम आहे तो प्रणामाचा भाव व्यक्त करतो म्हणजे त्यांच्यापर्यंत तो भाव आपला व्यक्त होतो. म्हणजे अशा पद्धतीने आपण आपल्या भावना व्यक्त कराव्यात. मग आता कोणत्याही आचार्यांचं चरित्र जेव्हा आपण अभ्यासणार असतो तेव्हा आता इथून पुढे सगळ्यांनी लक्षात ठेवूया. प्रत्येक वेळी त्यांच्याविषयीचा जो प्रणाम मंत्र आहे तो आपण अभ्यासणार आणि तो प्रणाम मंत्र आपण म्हणणार. तर त्यावेळेला सगळ्यांनी आपले माईक आहेत ते म्यूट ठेवूनच म्हणजे ते प्रणाम मंत्र माझ्या पाठोपाठ म्हणायला हरकत नाही. म्हणजे आपण आहेत तिथे आणि दंडवत प्रणाम करायला हरकत नाही. प्रभूजींनी साष्टांग दंडवत घालावा आणि माताजींनी पंचांग प्रणाम करावा. तर ह्याचं महत्व काय आहे तर जेव्हा आपण अशा आचार्यांच्या चरणी प्रार्थना करतो किंवा आपण दंडवत प्रणाम पंचांग प्रणाम करतो तर ही जी कृती असते आपण म्हणजे त्यांचे जे प्रणाम मंत्र म्हणतो तर त्यावेळेला आपण म्हणजे प्रत्यक्ष जे आहेत म्हणजे त्यांच्या चरणी तो दंडवत केल्याचं जे फलश्रुती आहे म्हणजे प्रत्यक्ष जर श्रील प्रभुपाद उपस्थित असते तर त्यांच्या चरणी दंडवत केल्याचं आपल्याला आशीर्वाद मिळतात. कारण कसं आहे की हे श्रील प्रभुपाद जे आहेत त्यांना तर शक्तावेश अवतारच मानलं जातं आणि मग असे जे भगवान यांचे पार्षद असतात तर ते कसे असतात भगवान यांच्या आज्ञेनुसार त्यांचे जे उपदेश आहेत तर ते सर्व लोकांपर्यंत पोहोचवायला किंवा त्यांचं जे कार्य आहे भगवान यांनी त्यांना जी सेवा दिली आहे तर ती योग्य वेळी तिथे येऊन करण्यासाठी उपस्थित होत असतात ह्या भूतलावर. पण हे कसे आहेत गोलोकवासी सगळे जे आहेत ते आपले आचार्य मंजिरी आहेत त्या भगवान यांच्या सेवेतल्या आणि त्यामुळं जेव्हा आपण फोटो जरी पाहतो स्क्रीनवर श्रील प्रभुपादांचा तेव्हा ते तिथे उपस्थित असतात. तर सगळ्यांनी लक्षात ठेवूया. आणि जेव्हा सत्संग आपण करतो श्रील प्रभुपादांच्या लीलाविषयी चर्चा करणार आहोत तर त्यावेळेला स्वतः माझा भक्त जो आहे तो हे प्रयास करतोय आणि माझे इतर भक्त ते श्रवण करतात तर स्वतः तिथे उपस्थित असतात आणि म्हणून आपण जेव्हा अशा पद्धतीने प्रणाम मंत्र म्हणतो तेव्हा त्याची फलश्रुती काय असते प्रत्यक्ष त्यांना प्रणाम होत असतो. म्हणून सगळ्यांनी काय भाग करूया तर मनोभावे त्यांना शरण जाऊया आणि प्रणाम मंत्र आपण म्हणूया. आता प्रार्थनेमध्ये मी गायलाच आहे त्यामुळं आता मी गद्यासारखं गाईन की ज्याचा अर्थ आपल्या सगळ्यांना लक्षात येईल. नमो ओम विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामीन इति नामिने. तर याचा अर्थ काय होतो की मी मी माझा म्हणजे जो माझा जो प्रणाम आता व्यक्त करणार आहे तर ती व्यक्त करण्याची
पद्धती पण आहे आपल्या गुरूंच्या चरणी. तर पहिलं वाक्य काय आहे? नमो ओम विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले असं म्हटलंय. तर इथं आपण लक्षात घेऊया की असे जे आहेत, म्हणजे कोण आहेत? तर श्रील प्रभुपाद. कसे आहेत? तर ज्यांना विष्णुपाद असं म्हटलं जातं, किंवा प्रभुपाद असं म्हटलं जातं. तर हे कसे आहेत? कृष्णांच्या अगदी जवळचे असे आहेत आणि ह्या भूतलावर अवतरलेले आहेत. आणि त्यांच्या चरण कमलांशी, त्यांच्या म्हणजे चरण कमलांशी मी माझा म्हणजे प्रणाम जो आहे तो व्यक्त करत आहे, किंवा त्यांच्या चरण कमलाचा मी आश्रय घेत आहे. तर त्यांचं नाव काय आहे? भक्तिवेदांत स्वामी इति नामिने. भक्तिवेदांत स्वामीजींचं नाव आहे ते. तर असे जे आहेत त्यांच्या जे विष्णुपाद म्हटलं जातं ज्यांना, म्हणजेच प्रभुपाद. विष्णू म्हणजे आपण प्रभू भगवान यांचंच नाव आहे विष्णू. तर प्रभुपाद किंवा विष्णुपाद. तर नमो ओम म्हणजे काय? मी नमस्कार करत आहे. असे जे की कृष्णांच्या अगदी जवळचे आहेत आणि ते भूतलावर अवतरले आहेत आपल्या उद्धारासाठी, असे जे आहेत श्रील जे प्रभुपाद आहेत, तर त्यांच्या चरणी मी हा प्रणाम करत आहे. अशा पद्धतीने याचा अर्थ होतो, किंवा मी त्यांच्या चरण कमलांचा आश्रय घेत आहे. मग आश्रय कधी घेतो आपण? पहिल्यांदा काय करतो? आपले जे प्रमुख संस्थापक आचार्य आहेत त्यांच्या चरणी आपण प्रणाम करतो, हो की नाही? आणि म्हणजेच त्यांच्या चरणांचा आपण आश्रय घेतो. मग पुढे काय आहे? नमस्ते सारस्वते दैवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. आता इथे लक्षात घेऊया आपण की जे हरे कृष्ण. सर्वांना माझा आवाज ऐकू येतो ना? तर असे जे श्रील प्रभुपाद आहेत, तर त्यांच्या चरणी मी अत्यंत आदरपूर्वक, म्हणजे अत्यंत आदरपूर्वक किंवा म्हणजे कृतज्ञता भावात, असं शरण भावात, असं आपण तिथे भाव असला पाहिजे आपला. तर अशा म्हणजे पद्धतीचा तो भाव असला पाहिजे. रिस्पेक्टफुल हा इंग्लिश शब्दाच्या मर्यादा आहेत. तर तिथं कृतज्ञता भाव, गुरुंकडे आपल्याला कसा भाव असला पाहिजे? एक तर कृतज्ञतेचा, की आपल्या जीवनात गुरु आले म्हणून, आणि गुरूंच्या कृपेनं आज आम्हाला हे सगळं जे ज्ञान आहे वेदांचे हे शिकायला मिळते. किंवा दुसरा भाव कसा असला पाहिजे? शरण भाव. म्हणजे का? तर मी दासानुदास आहे. कोणाचा दास आहे? कृष्णांचा. मग कृष्णांचा दास मला कधी व्हायला मिळेल? जेव्हा मी श्रील प्रभुपादांशी जोडले जाऊन त्या परंपरेतला दासानुदास बनेल. म्हणजेच गुरु काय करतात? आपल्याला कृष्णांपर्यंत पोहोचवतात. मग अशा पद्धतीने आपण भाव आपला ठेवला पाहिजे. आदर भाव जो आहे तो त्यामध्ये शरण भाव काय दाखवतो? तर दास्यता दाखवतो. तर अशा दास्य भावामध्ये, अशा कृतज्ञतापूर्वक भावामध्ये आपण श्रील प्रभुपाद यांच्या चरणी प्रणाम करतो आहोत. मग आता असे जे आहेत श्रील प्रभुपाद, तर त्यांच्याविषयीचं हे वर्णन आहे. नमस्ते सरस्वते दैवे, म्हणजे जे आपले भक्ती सिद्धांत सरस्वती आहेत, म्हणजे त्यांचे जे गुरु आहेत, तर त्यांच्या आज्ञेनुसार, म्हणून काय म्हटलंय? नमस्ते सरस्वती देवे. पुढे काय म्हणते? गौरवाणी प्रचारिणे. तर असे जे भक्ती सिद्धांत सरस्वती, की ज्यांचा ते एक दास आहेत किंवा सेवक आहेत, शिष्य आहेत, म्हणजेच काय? तर त्यांच्या आध्यात्मिक गुरूंचे एक उत्तम शिष्य, एक उत्तम दास म्हणून जे सेवा बजावायला पाश्चात्य देशामध्ये जे जे असे शून्यवादाने किंवा जे निर्विशेषवादी आहेत किंवा शून्यवादाच्या ज्ञानाने जे पछाडलेले लोक होते पाश्चात्य देशातले, तर त्यांना तारण्यासाठी, म्हणजे त्यांचा उद्धार करण्यासाठी. आणि कशा पद्धतीने उद्धार करण्यासाठी? तर श्री चैतन्य महाप्रभू जे आहेत, तर त्यांची जी शिकवण आहे त्याचा प्रचार प्रसार करून ह्या पाश्चात्य देशामधले जे निर्विशेषवादी आहेत किंवा शून्यवादी आहेत, अशा सगळ्या प्रकारचे लोक म्हणजे आले त्याच्यामध्ये. तर ह्यांचा उद्धार करण्यासाठी, तारिणे म्हणजे काय? उद्धार करणे. तारणे म्हणजे काय? भवसागर तारणे, म्हणजे त्याचा अर्थ काय होतो? तो पार पोहून पार जाणे. तसं या लोकांना तारण्यासाठी, म्हणजे त्यांचा उद्धार करण्यासाठी, त्यांना आध्यात्मिक स्तर त्यांचा उंचावण्यासाठी हे जे आहेत श्रील प्रभुपाद जे आहेत, तर त्यांचं कार्य आहे. मग असे जे श्रील प्रभुपाद आहेत त्यांच्या चरणी मी सादर
प्रणाम करीत आहे, असा आपला भाव असणं आवश्यक आहे. आपण श्रील प्रभुपाद यांच्या चरणी पुन्हा एकदा सादर प्रणाम व्यक्त करूया. आपण बसल्या जागी पंचांग प्रणाम, साष्टांग प्रणाम म्हणजे दंडवत प्रणाम प्रभूजींनी करूया आणि आपण आता पुढे जाऊया. श्रील प्रभुपाद की जय. आता या स्लाइड मधनं आपण समजून घेणार आहोत की लोचनदास ठाकूर जे होते, तर त्यांनी चैतन्य महाप्रभू जे आहेत त्यांच्यावरती म्हणजे त्यांच्या ज्या लीला आहेत त्या संदर्भातलं म्हणजे त्यांच्या लीला उपदेश मुख्यत्वे करून त्यांच्या अगदी छोट्या छोट्या लीला म्हणजे सगळे सखोल जे उल्लेख आहेत लीलांचे हे चैतन्य मंगलमध्ये लोचनदास ठाकूरांचे आपल्याला पाहायला मिळतं. आणि आता लोचनदास ठाकूरांनी चैतन्य मंगल या ग्रंथाची रचना जी आहे ती वृंदावनदास ठाकूर यांच्या चैतन्य मंगल या ग्रंथावरनं केली, पण ते नाव एकसारखंच येतं आणि म्हणून चैतन्य भागवत म्हटलं जातं वृंदावनदास ठाकूरांच्या रचनेला, की ज्याचा संदर्भ घेऊन लोचनदास ठाकूरांनी चैतन्य मंगलची रचना केली. आणि कृष्णराज कविराज यांनी काय केली रचना, कशाची केली तर चैतन्य चरितामृतची रचना केली. तर ह्यांचा काळ एकसारखाच होता साधारण ह्या सर्वांचा. आणि हे सगळे निकटचे जे भगवान यांचे म्हणजे जे जवळचे भक्त होते, तर त्या चमू मधले सगळे जण हे भक्त आहेत की ज्यांनी अशा श्रील प्रभुपाद ज्यांनी चैतन्य महाप्रभूंच्या जीवनावरती अशा पद्धतीने त्यांच्या लीलांवरती हे म्हणजे हे सगळे ग्रंथ आहेत तर ते निर्माण केले. मग लोचनदास ठाकूरांनी त्यांच्या चैतन्य मंगल मध्ये सूत्रखंड नावाचं म्हणजे वेगवेगळे खंड आहेत आता आणि तिथे काही त्यांच्या रचना आहेत म्हणजे आपण कविता म्हणून त्यांना किंवा दुसरं म्हणजे आध्यात्मिक रचना आहेत असं म्हणू शकतो. आणि अशा ज्या आध्यात्मिक रचना आहेत की जिथं भगवान आणि भगवान यांचे भक्त यांच्याशी संबंधितच सगळं जे आहे तर ते वर्णन असतं. तर अशा उच्च स्तरावरच्या त्यांच्या ज्या रचना आहेत सूत्रखंड मध्ये, तर तिथे 12 नंबरचं जी अशी रचना आहे तर ती त्याच्या म्हणजे अनेक ओव्या आहेत किंवा श्लोक आहेत, तर तिथे 564 आणि 565 वा जो श्लोक आहे तिथे वर्णन आहे श्रील प्रभुपादांच्या विषयी जे आहे चैतन्य महाप्रभूंनी जे भाकीत केलं होतं आधीच सांगून ठेवलं होतं. तर ते काय आहे ते आपण समजून घेणार आहोत. तर ते काय आहे बंगाली भाषेतलं आहे. इबे नामा संकीर्तिना तीक्ष्ण खडगलिया म्हणजे काय की नाम संकीर्तनाचं तीक्ष्ण खडग, खडग म्हणजे काय मोठी तलवार जी लढवय लढतात ना त्याला खडग म्हणतात ना, अशी तलवार. तर असं खडग घेतलेले अंतर असुर जीवेन फेलिबे कटिया म्हणजे काय की हे जे सगळे म्हणजे प्रत्येक जीवात्मा जो आहे म्हणजे तर त्यांच्या अंतरामधले जे असुर आहेत तर ह्या सगळ्या असुरी प्रवृत्तीच्या लोकांचं मनपरिवर्तन कशा पद्धतीने करायला म्हणजे तर असं वर्णन जे आहे तर हे चैतन्य महाप्रभूंनी केलंय बरं का. आणि ते लोचनदास ठाकूरांकडून आपण ऐकतोय. तर नाम संकीर्तनाचं खडग म्हणजे तलवार घेऊन नाम संकीर्तन रूपी तीक्ष्ण धारदार तलवार घेऊन म्हणजे सर्वात जो आपण म्हणू की प्रभावी असं हरिनामाचं म्हणजे हरिनामाचं अस्त्र आहे म्हणजे ह्यापेक्षा दुसरं कुठलं अस्त्र असू शकत नाही बरं का ह्या भूतलावर. आणि असं अस्त्र घेऊन आणि ते कसे तलवार रूपी धारदार तलवार त्याला खडग म्हणतात असं घेऊन जे आपल्या अंतरातले म्हणजे जीवांच्या अंतरातले जे आसुर आहेत तर त्यांना त्यांचा नाश करायला त्यांना मारून टाकायला थोडक्यात असं आपण म्हणू. आणि दुसरं म्हणजे काय की यदी पापी छाडी धर्म दुरे देसे याया मोरा सेनापती भक्त येवे तथ्य म्हणजे हे जे सगळे असुर आहेत
तर ते दूरच्या देशात पण निघून गेलेत. इथे जे धर्म म्हणजे धर्माचा प्रचार प्रसार करणारे जे लोक आहेत त्यामुळे मग असे ते दूरच्या देशात निघून गेलेले जे लोक आहेत, आसुरी पद्धतीचे, आणि ज्यांच्या अंतरामध्ये असे आसुरी वृत्ती आहेत, तर असे जे लोक आहेत, पापी लोक आहेत, तर त्यांच्यासाठी म्हणजे की जे दूर देशात निघून गेले, धर्माचा प्रचार आणि प्रसारापासून म्हणजे ते दूर आहेत, किंवा आपण म्हणू धार्मिक आचरण किंवा धर्माचरणापासून जे दूर आहेत, अशा दूरच्या देशामध्ये असे जे पापी जीव आहेत, तर त्यांच्या हृदयातल्या या आसुरी वृत्ती आणि हे सगळं आसुरी जीवन त्यांचं जीवात्मा म्हणून जे आहे, तर किंवा त्यांचे म्हणजे असे जे पापी जीवात्मे आहेत, की असे दूरच्या देशात आहेत आणि त्यांच्या जीवनातलं हे सगळं म्हणजे जे काही आसुरी पद्धतीचं वर्तन आहे किंवा आपण म्हणू आसुरी त्यांचं आचरण आहे, तर हे सगळं सगळं नष्ट करण्यासाठी म्हणजे तर हे माझा सेनापती म्हणून, माझा सेनापती भक्त म्हणून तिथे येईल, अवतरित होईल, अशा पद्धतीचं जे आहे, तर ते भाकीत चैतन्य महाप्रभूंनी आधीच करून ठेवलं होतं. म्हणजे काय की हरिनामाची अशी इतकी आपण म्हणू तीक्ष्ण धारदार पात्याची तलवार घेऊन माझा सेनापती येईल आणि तो काय करेल, अशा प्रत्येक भक्ताचं हृदय जे आहे ते की म्हणजे ते इतके पापी आणि असे असुरी प्रवृत्तीचे भक्त असतील की ते दूरच्या देशात निघून आहेत आधीच, म्हणजे हे जे भक्त आहेत ते सगळीकडे विखुरलेले आहेत भगवंताचे, म्हणून ते दूरच्या देशात म्हणजे पाश्चिमात्य देशात जातील श्रील प्रभुपाद आणि त्या लोकांना प्रचार प्रसार करतील, अशा पद्धतीचं भाकीत जे आहे, तर ते चैतन्य महाप्रभूंनी आधीच करून ठेवलं होतं. कारण चैतन्य महाप्रभूंची इच्छा होती की जे परकीय देशामध्ये आहेत हे जे लोक आहेत, तर त्यांना भक्ती विषयी शिकवण देण्यासाठी प्रयास करण्यासाठी त्यांनी मार्गदर्शन केलं होतं. आणि त्यानुसार जे भक्ती विनोद ठाकूर आहेत, तर त्यांचं पहिलं पुस्तक आहे ते श्रील प्रभुपादांचा ज्या दिवशी जन्म झाला ना कोलकात्यामध्ये, तर त्यावेळेला तिथे म्हणजे पोहोचलं होतं. म्हणजे 1896 मध्ये जे आहे ते लंडनच्या लायब्ररीमध्ये पोहोचलं होतं पुस्तक, म्हणजे परकीय देशामध्ये अशा पद्धतीचं जे प्रचार प्रसाराचं कार्य भक्तिविनोद ठाकूरांनी तेव्हापासून सुरू केलं होतं. आणि बरोबर 70 वर्षांनी श्रील प्रभुपाद तिथे पुढे आपल्याला येईलच ते वर्णन त्यांच्या चरित्रामध्ये, तर तिथे 70 वर्षांनी बरोबर श्रील प्रभुपाद त्या लायब्ररीतल्या त्या पुस्तकामध्ये जे काही लिहिलंय तेच प्रचार प्रसार करत त्या शहरामध्ये तिथे एक स्वामीजी म्हणून उदयाला आले होते आणि अत्यंत म्हणजे त्यांच्या पाठीमागं भक्तांचं पाठबळ होतं आणि अनेक भक्तांसोबत प्रचार प्रसार, मंदिर निर्माण, नामहट्ट सेंटर असं त्यांचं कार्य सुरू झालं होतं. म्हणजे पहा, हे भाकीत जे आहे हे आधीच केलेलं होतं भक्तिविनोद ठाकूरांनी. चैतन्य महाप्रभूंनी जे काही लिहून ठेवले तर ते भक्तिविनोद ठाकूरांनी ते मांडलं होतं. आणि चैतन्य मंगल मध्ये जे आहे तर याचे उल्लेख लोचनदासांनी पण केलेले आहेत. अशा पद्धतीने श्रील प्रभुपाद यांच्या विषयीचं भाकीत चैतन्य महाप्रभूंनी केलेलं होतं. म्हणजे काय की लढणाऱ्या सैन्यामध्ये सेनापती म्हणजे कोण असतो की जो संघर्ष करतो, प्रत्येक लढाया लढत असताना प्रत्येक आघाडीवर संघर्ष करतो आणि काय करतो, यशाची पताका प्रस्थापित करतो, यशाची गाथा जी आहे तो लिहितो. तर अशा पद्धतीनं यशोगाथा लिहिणारे, भक्तीच्या प्रचार प्रसाराची यशोगाथा लिहिणारे असे सेनापती भक्त म्हणजे कोण आहेत, तर श्रील प्रभुपाद. आणि श्रील प्रभुपादांनी जी यशोगाथा लिहिली भगवान यांच्या प्रचार प्रसाराची, ती विजयगाथा असते, ती सगळीकडे त्याचा प्रचार प्रसार केला. तर त्या प्रचार प्रसाराची जय पताका म्हणजे कोण आहेत, आपले गुरु महाराज. गुरु महाराज की जय. त्यांच्या चरणी आपण वंदन करूया आणि पुढचा आपला चरित्रातला भाग जो आहे तो आपण सुरुवात करूया. हा माताजी पुढे जाऊ. त्यांचं बालपण कसं होतं तर ते आपण आता अभ्यासणार आहोत. हा माताजी पुढची स्लाइड घेऊया. हा, आता 1 सप्टेंबर 1896 साली एक छोटस गाव होतं कलकत्त्यामधलं. तर त्या गावामध्ये श्रील प्रभुपाद यांचा जन्म झाला.
तर श्रील प्रभुपाद यांचा जो जन्म आहे, तर त्या म्हणजे त्यावेळेला कशी परिस्थिती होती हे आपण समजून घेणार आहोत. मग टोलगोगे असं गावाचं नाव आहे. ते थोडं बंगाली नाव आहे, त्यामुळे आपल्याला लक्षात ठेवायला अवघड जाईल. तर कलकत्त्याचा तो एक भागच होता. म्हणजे कलकत्ता म्हणजे शहराचा भाग होता. पण पूर्वी कशी अशी छोटी-छोटी टाउन्स, म्हणजे आपण छोटी-छोटी नगरं म्हणू अशी असायची ना एका मोठ्या शहरामध्ये. तर तसं ते छोटं गावासारखा भाग होता. पण तो शहराचाच भाग होता. म्हणजे शहरामध्येच तो गणला जायचा. तर तिथे एका छोट्याशा घरामध्ये श्रील प्रभुपाद यांचा जन्म झाला. मग त्यांचा जन्माचं आणखी महत्वाचं वैशिष्ट्य काय आहे, तर त्यांचा जन्म जो आहे तो नंदोत्सवा दिवशी झालाय पहा. म्हणजे काय की भगवान श्रीकृष्ण जे आहेत त्यांचे जेव्हा जन्म होतो, म्हणजे जन्माष्टमी आपण साजरी करतो. तर त्यानंतर नंदोत्सव जेव्हा असतो, म्हणजे आपल्याला पुत्ररत्न झालं म्हणून नंदबाबांनी काय केलं, नंदोत्सव सुरू केला. म्हणजे काय की जे ब्राह्मण होते किंवा जे पंडित होते, ज्ञानी होते, त्यांना बोलवून दान केलं आणि त्याला म्हणायचं नंदोत्सव. गायी दान दिल्या, मोहरा दान दिल्या, त्यानंतर असं द्रव्य दान दिलं, असं पद्धतीनं त्यांनी जे नंदोत्सव साजरा केला. तर बरोबर त्या दिवशी त्यांचा जन्म झाला. मग आता इथे आपण हा भाग समजून घेऊया. म्हणजे काय की त्यांचा जन्म जो आहे तो नंदोत्सवा दिवशी झाल्यामुळं म्हणजे त्यांना घरातले सगळे जे आहेत, तर म्हणजे अत्यंत पवित्र तिथी आहे ती. आणि म्हणून त्यांना घरातले सगळ्यांनी म्हणजे नंदूलाल असं म्हणायला सुरुवात केली. आणि त्यातही त्यांचे जे काका आहेत, म्हणजे त्यांचे जे काका होते, तर त्यांनी हे त्यांना नाव दिलेलं होतं. बऱ्याचदा त्यांना नंदूलाल असाही उल्लेख चरित्रामध्ये येतो. तर ते त्यांच्या काकांनी त्यांना नाव दिलेलं होतं. मग आता त्यांचे जे वडील होते, त्यांचं नाव होतं गौर मोहन डे, असं त्यांच्या वडिलांचं नाव होतं. तर ते एक कपड्याचे व्यापारी होते. आणखी त्यांचा जो जन्म आहे, तर तो म्हणजे एक छोट्याशा घरात, म्हणजे असं 2 खोल्यांचं छोटंसं घर जे आहे, तर तिथे झाला. आणि ते कसं होतं, पूर्वीच्या काळी मातीची घरं होती पहा. आणि असं कौलारू छत असतं पहा. तर ते कसं असतं, असं जमिनीच्या दिशेकडे जाणारं, म्हणजे आपण म्हणू तिरपं असतं. तर अशा पद्धतीचं मातीचं घर, कौलारू छत असलेलं असं जे घर आहे, आणि जे फणसाच्या झाडाजवळ होतं. इथे चित्रात पहा सगळ्यांनी. आता स्मारक बनवण्यात आलंय. तर जे फणसाच्या झाडावर जवळ असं ते म्हणजे जे घर होतं असं, तर तिथे त्यांचा जन्म झाला. मग आता इथे अजून एक महत्वाची गोष्ट आपण समजून घेऊया, की अं, जे ज्योतिष होते, म्हणजे आता कुठलंही मूल जन्माला आलं तर त्याची जन्मतिथी महत्वाची असते. म्हणजे जन्मतिथी अगदी म्हणजे मिनिट सेकंद मध्ये ती नोंद करण्याची पद्धत आहे. तर त्याचा उपयोग काय असतो, तर जन्मकुंडली बनवण्यासाठी. आणि मग ज्योतिष असतात, तर त्यांना विचारलं जातं त्यांचं जे काही आहे त्या मुलाचं भाकीत. साधारण आपण भागवतामध्ये पण पाहतो पहा, परीक्षित महाराजांच्या जन्माच्या वेळेला असे जे त्यांचे जे सर्वश्रेष्ठ म्हणजे जे त्यांचे जे आचार्य होते, तर त्यांनी त्यांच्या जन्माविषयीचं सगळं भाकीत सांगितलं होतं. तर आणि ते सगळं म्हणजे पांडवांनी ऐकलं होतं. तर ही पद्धत आहे आपली. अशा पद्धतीने एखादं जेव्हा मूल जन्माला येतं, तर त्यावेळेला त्याचं जे आहे जन्मतिथीनुसार त्याची जन्मकुंडली मांडली जाते. आणि त्याच्या जन्माविषयीचं थोडंफार म्हणजे कसं त्याचं असेल जीवन, असं फलज्योतिष आपण म्हणतो, असं थोडंसं सांगण्याची पद्धत आहे. मग त्यांनी त्या ज्योतिषांनी काय सांगितलं होतं, अत्यंत महत्वाचा आहे हा मुद्दा. तर हा जो मुलगा आहे, तर तो वयाच्या 70 नंतर 7 समुद्र पार जाईल. आणि तो काय करेल, खूप मोठी धर्माची म्हणजे जी आहे, तर ती पताका रोवेल किंवा किंवा खूप मोठं धर्मप्रचारक बनेल. आणि तो काय करेल, 108 मंदिरं निर्माण करेल. अशा पद्धतीनं त्यांच्याविषयीचं भाकीत आधीच करून ठेवलेलं होतं पहा. जे ज्योतिषी होते श्रील प्रभुपाद यांच्या वडिलांशी संबंधित, तर त्यांनी हे भाकीत केलं होतं. आता इथे आपण समजून घेऊया की श्रील प्रभुपाद यांचं जीवन कसं होतं.
तर त्यांच्या जे पिता होते त्यांचं नाव होतं गौर मोहंडे, ते कपड्यांचे व्यापारी होते. तर त्यांच्या मातेचं नाव होतं रजनी. आता एक बंगाली रीतिरिवाजानुसार त्यांचं पालन पोषण झालं होतं. म्हणजे तर मग आपण हा प्रसंग समजूनच घेतला, की म्हणजे इतकी शुभ लक्षणं होती त्यांच्या जन्माच्या वेळेला, तर ज्योतिषांनीही भाकीतं केली होती, भविष्यवाणी केली होती, की हा जो मुलगा आहे, तो 70 वर्षाचा जेव्हा होईल, तेव्हा 7 समुद्रापार जाईल आणि धर्मधुरंधर होतील ते आणि काय करतील 108 मंदिरांची स्थापना करतील. मग तर गौरमोहन डे कसे होते, तर अत्यंत शुद्ध असे वैष्णव होते आणि त्यामुळं त्यांनी आपल्या मुलाचं जे पालन पोषण आहे तर ते अत्यंत उत्तम पद्धतीने केलं होतं. म्हणजे कृष्ण भक्त कसा बनेल ह्या पद्धतीने केलं होतं. आणि जेव्हा माता पिता वैष्णव असतात तर त्यावेळेला त्यांच्या घरामध्ये वैष्णव सदाचाराचं आचरण होतं. त्यामुळे श्रील प्रभुपादांच्या घरी कधी म्हणजे आपण म्हणू की मांसाहार किंवा असल्या कुठल्या गोष्टी ज्या आहेत तर त्या म्हणजे त्यांना त्यांनी कधी हात देखील लावला नव्हता किंवा चहा कॉफीला सुद्धा म्हणजे त्यांनी शिवलं देखील नव्हतं. अशा पद्धतीचं वैष्णव आचरण त्यांच्या घरी होतं आणि अत्यंत म्हणजे शांत स्वभावाचे आणि संयमित स्वभावाचे होते श्रील प्रभुपाद आणि अत्यंत गोऱ्या अशा वर्णाचे होते. मग जे श्रील प्रभुपाद यांचे जे वडील आहेत तर ते काय करायचे दुकान बंद करताना त्यांचे दुकान कसलं दुकान होतं तर त्यांचं कपड्यांचं दुकान होतं. मग तिथे उंदरांना खाण्यासाठी बरोबर म्हणजे दुकानच्या मध्यभागी एका पात्रामध्ये जे आहेत तर ते तांदूळ ठेवून येत असेल का तर त्यामुळं जे उंदीर आहेत तर ते उपाशी राहायला नकोत अन्यथा ते उपाशी राहिले तर ते कपडे कुरतडून टाकतील अशा पद्धतीनं म्हणजे त्यांचं कार्य असेल. मग चैतन्य चरित्रामृत आणि श्रीमद भागवतम बंगाली भाषेमधलं अर्थात तर बंगाली वैष्णवांसाठी आता ही दोन शास्त्र फार महत्वाची आहेत बरं का म्हणजे बंगालमध्ये भक्तीचा प्रचार प्रसार अशा पद्धतीने झाला तर त्यामुळं म्हणजे बंगाली जे वैष्णव असतात तर ते हे दोन ग्रंथांचा पाठ अगदी नित्य नेमाने करत असतात त्यामुळे म्हणजे रोज हरिकृष्ण महामंत्राचा जप त्यानंतर रोज चैतन्य चरितामृत श्रीमद भागवतमचं वाचन त्याचा पाठ आणि भगवान श्रीकृष्ण आहेत तर यांच्या विग्रहाची सेवा असं त्यांचं जे होतं नित्यक्रम होता त्यांच्या वडिलांचा आणि अत्यंत सौम्य असे त्यांचे वडील होते म्हणजे बिलकुल म्हणजे कडक असे नव्हते काहींचे वडील वडील कसे असतात कडक असतात खूप शासन करणारे असे बिलकुल नव्हते अत्यंत सौम्य आणि अत्यंत प्रेमळ स्वभावाचे होते बिलकुल त्यांनी श्रील प्रभुपादांना कधी कुठल्या गोष्टीसाठी दंड नाही दिला किंवा शिक्षा नाही केली असे त्यांचे वडील होते आणि उलट ते काय करायचे तर म्हणजे आपले जी मुलं आहेत किंवा आपलं जे सुपुत्र आहे तर ह्यांच्या बाबतीत म्हणजे ते कुठल्याही बाह्य अशा म्हणजे गोष्टीमुळं त्यांच्यामध्ये म्हणजे कुठला कुसंग घडून त्यांच्यामध्ये कुठल्या बाह्य अशा ज्या गोष्टी आहेत ह्यांच्यामुळं कुठलीही चुकीचं गोष्ट घडू नये श्रील प्रभुपाद यांच्याकडून तर यासाठी ते त्याला म्हणजे नेहमी जे आहेत श्रील प्रभुपाद यांना ते मार्गदर्शन करायचे आणि ते म्हणायचे की हे माझं पहिल्यांदा कर्तव्य आहे अशा गोष्टींमध्ये माझ्या सुपुत्राला मार्गदर्शन करणं म्हणजे इतका सौम्य त्यांचा स्वभाव होता आणखी ते काय म्हणायचे की ते चैतन्य महाप्रभू जे आहे तर त्यांचे वडील जे आहेत तर ते त्यांना दंड द्यायचे तर त्यामुळे तू काही वाईट विचार म्हणजे वाईट असा विचार मनात आणू नको जर कधी मला दंड द्यायची तुला वेळ आली तर असं हसत खेळत ते बोलायचे श्रील प्रभुपादांशी म्हणजे इतके प्रेमळ स्वभावाचे त्यांचे वडील होते. मग आता ह्या घटना आपण का अभ्यासतोय तर वैष्णव आचरण जे असतं किंवा वैष्णव च्या एखाद्या वैष्णवाचं आचरण कधी घडतं असं तर ज्या वेळेला त्याला वैष्णव जे आहेत म्हणजे त्यांचं वैष्णव सदाचाराचं जे आहे तर ते पूरक वातावरण मिळतं आणि असं जे वातावरण आहे तर ते शिला प्रभुपादांना मिळालं होतं आणि त्यामुळं म्हणजे त्यांची जी भक्ती लता आहे तर ती जी हृदयामध्ये जे भक्तीचं बीज त्यांच्या होतं तर त्यापासून भक्ती लता निर्माण होण्यासाठी म्हणजे जर कोणाचं म्हणजे योगदान असेल तर त्यांचे जे आई वडील होते तर त्यांचं योगदान त्यांच्या जीवनामध्ये आहे की ज्यामुळं श्रील प्रभुपादांनी अगदी लहान वयापासून म्हणजे भक्तीचे प्रयत्न करायला सुरुवात केली. आता पुढे जाऊ आपण. हो ताजी पुढच्या स्लाइड
मग आता ते जेव्हा 1.5 वर्षाचे झाले, तर त्यावेळेला काय झालं, की त्यांना खूप असा मोठा ताप आला आणि तो काही हटतच नव्हता. मग डॉक्टरांनी निदान केलं, की हा टायफॉइडचा ताप आहे. म्हणजे त्यांचे डॉक्टर बोस म्हणून जे होते, तर ते त्यांचे जे होते, तर ते त्यांचे फॅमिली फिजिशियन होते. म्हणजे त्यांचे नेहमीचे जे डॉक्टर ज्यांच्याकडे त्यांना दाखवलं जायचं. मग ते त्यांच्या वडिलांचे मित्र देखील होते. मग आता त्यावेळेला त्यांनी काय सांगितलं, की थोडंसं मांसाहार म्हणजे कोंबडीच्या जे पिल्लू असतं तर म्हणजे त्याचा म्हणजे त्याचा म्हणजे त्याचं सेवन करायला म्हणजे अशा पद्धतीने त्यांनी सल्ला दिला. म्हणजे डॉक्टर असल्यामुळे ते शास्त्राला मानणारे होते आणि म्हणून त्यांनी काय सल्ला दिला, की याला ताप आला आहे तर तुम्ही काय करा, की अशा म्हणजे पद्धतीचं जे आहे त्याला सेवन करायला आपण दिलं तर तो बरा होईल. मग आता हे सगळं जे आहे तर हे तर बिलकुल नाही पसंत पडणार होतं म्हणजे श्रील प्रभुपाद जे आहेत तर त्यांच्या वडिलांना, कारण ते कसे होते शुद्ध वैष्णव होते आणि जे वैष्णव असतात शुद्ध त्यांना काय वाटतं आपला जो मुलगा आहे तर तो राधाकृष्णांचा दास बनावा. असं त्यांना वाटतं किंवा त्याचं आचरण कसं असावं, शुद्ध असावं अशा पद्धतीचं त्यांचा जो आहे तर तो भाव होता, एक वैष्णव भाव त्यांच्या वडिलांचा आणि त्यामुळं त्यांना हे काही आवडलं नाही आणि मग त्यांनी काय केलं, तर ते अत्यंत उत्तम भक्त होते. तर त्यांनी काय केलं, ताबडतोब जाऊन म्हणजे श्रील प्रभुपादांच्या जे वडील होते त्यांनी विग्रहासमोर जाऊन प्रार्थना केली. जे विग्रह होते राधाकृष्णाचे त्यांच्यासमोर प्रार्थना केली आणि त्यामुळे काय झालं, तर त्यांचा ताप लगेचच म्हणजे काही म्हणजे थोड्याशा औषधांच्या सेवनामुळे हटला आणि अशा पद्धतीने ते बरे झाले. म्हणजे त्यांनी काय केलं, त्या मुलाला आपल्यासोबत घेतलं आणि असं काही नको द्यायला असं सांगितलं आणि ते घेऊन गेले विग्रहांसमोर आणि त्यांनी प्रार्थना केली तळमळीची आणि श्रील प्रभुपाद जे आहेत तर ते 1-2 दिवसातच बरे झाले. म्हणजे काय, की तळमळीची प्रार्थना जी आहे तर ती भगवान यांच्या चरणी पोहोचत असते. तर ह्याचं उदाहरण ह्या म्हणजे प्रत्यक्ष आपण श्रील प्रभुपादांच्या जीवनातल्या प्रसंगातून म्हणजे आपण शिकतो आहोत पहा. म्हणजे काय, की त्यांचे जे वडील होते तर ते इतके शुद्ध भक्त होते, की श्रील प्रभुपाद आपल्या चरित्रामध्ये लिहितात, की त्यांना असं आठवतं, की ते जेव्हा झोपून उठत, तेव्हा घंटेच्या टणटण आवाजानेच त्यांची म्हणजे जी आहे ती सकाळ व्हायची. म्हणजे इतकं सुंदर वातावरण घरी असायचं. म्हणजे वडील काय करत असत, तर सकाळी उठून विग्रहांची पूजा करत असत आणि त्यानंतर ते आपल्या कपड्यांच्या दुकानात जात असत किंवा रात्री म्हणजे ते झोपण्यापूर्वी सुद्धा काय करत असत, श्रीकृष्णांची अत्यंत निष्ठेने पूजा करायचे आणि त्यानंतर झोपत. त्यामुळं जेव्हा म्हणजे ते जेव्हा श्रील प्रभुपाद झोपायचे तर त्यावेळेला सुद्धा त्यांचे वडील जे आहेत ते आरती करताना ते पाहायचे आणि त्या घंटेचा जो टणटण आवाज आहे तर तो ऐकायचे आणि पुन्हा सकाळी उठायचे त्यावेळेला पण ते श्रीकृष्णांना नतमस्तक झालेले पूजा करताना ते वडिलांना पाहायचे. म्हणजे अशा पद्धतीच्या वातावरणामध्ये श्रील प्रभुपाद जे आहेत तर ते वाढले होते. म्हणजे हे जे वातावरण आहे ते एका वैष्णव घडण्यासाठी फार पूरक वातावरण आहे. म्हणजे गौरमोहनांना काय वाटायचं, वैष्णव म्हणून की आपला मुलगा जो आहे, अभय जो आहे तो राधाकृष्णांचा दास बनला पाहिजे, भागवताचा उपदेशक बनला पाहिजे आणि अ, अशा असा जो उपदेशक आहे तो अगदी मृदुंग वाजवण्यामध्ये आणि भक्तिमय कलामध्ये सगळ्या पारंगत बनला पाहिजे. मग अशा पद्धतीचं त्यांच्या इच्छा होत्या आणि त्यामुळे ते नेहमी त्यांच्या घरी जे साधू संत यायचे त्यांचा सत्कार करायचे आणि ते त्यांना प्रार्थना काय करायची, की कृपया माझ्या मुलाला असा आशीर्वाद द्या की श्रीमती राधाराणींची ह्याच्यावर कृपा होऊन दे. म्हणजे अशा पद्धतीचं त्यांचं आचरण होतं. मग आता अभय जेव्हा मोठे झाले तर तेव्हा काय घडलं तर ते आपण आता अभ्यासणार आहोत. मग अभय जेव्हा मोठे झाले तर त्यावेळेला त्यांचे जे म्हणजे काका होते तर त्यांच्यातला आणि त्यांच्या मातेमधला एक संवाद खूप छान आहे. काही लीला ह्या स्लाइड्समध्ये नाहीयेत, पण ज्या महत्त्वाच्या आहेत त्या मी सांगत राहीन. तर आपण त्या लिहून घेऊ शकता, त्याचा उल्लेख करू शकता आपल्या नोट्समध्ये. तर त्यांच्या ज्या आई आहेत श्रील प्रभुपादांच्या, तर त्यांनी इच्छा व्यक्त केली, की माझ्या या मुलाला मी म्हणजे परदेशात पाठवून वकील बनवण्याची इच्छा आहे मला. म्हणजे काय, की त्या काळामध्ये हे अध्ययन करायला लंडनला जायला लागायचं. तर त्यावेळेला
त्या मुलाचे म्हणजे काका, म्हणजे कोण, तर शिल प्रभुपाद यांचे काका. तर ते म्हणाले की खूप छान विचार आहे, आपण नक्की पाठवूया याला. हं? पण गौर मोहंडे आहेत तर त्यांना नाही आवडला हा विचार. तर ते काय म्हणाले, अगर म्हणजे जर जर कधी हे जे म्हणजे हे जे शिलप्रभुपाद आहेत, म्हणजे त्यांचं नाव अभय आहे, तर अभय जर इंग्लंडला गेला तर काय होईल, तर तिथली इंग्रजी वेशभूषा आणि तिथला आचार विचार जे आहेत त्यांनी म्हणजे तो प्रभावित होईल आणि त्याचं तसं आचरण व्हायला लागेल. मग असं जर आचरण म्हणजे तो करायला लागला, तर मग काय होईल, की तिकडच्या पद्धतीनं त्याचं आचरण घडेल आणि त्यामुळे आपण आपलं भारतीय जी संस्कृती आहे किंवा धर्माचरण आहे तर तो विसरून जाईल. आणि त्यामुळं बिलकुल नाही म्हणजे अभयला आपण पाठवायचं, अशा पद्धतीने गौरमोहन जे आहेत तर त्यांनी म्हणजे त्यांना विरोध केला. म्हणजे तिथे जाऊन तो काय करेल, फक्त जे अशा पद्धतीचे म्हणजे त्या काळात जे वातावरण जे पाहत होते ते, की मद्यपान करेल, त्यानंतर धूम्रपान करेल, तो स्त्रियांच्याच पाठी राहील तो. आणि मग अशा पद्धतीचं धनार्जन करून काय उपयोग आहे, असं धन मला बिलकुलच नकोय, अशा पद्धतीचे त्यांचे विचार होते. म्हणजे गौरमोहन डे एक उत्तम प्रकारचे वैष्णव होते आणि त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी नेहमी वैष्णव जे आहे सदाचाराचं आचरण केलं आणि तेच सगळे संस्कार जे आहेत तर ते अभयचरण अरविंद म्हणजे श्रील प्रभुपाद यांना मिळाले. मग आता गौरमोहन डे यांनी अभयच्या जीवनाची सुरुवात जी आहे तर ती करण्यासाठी त्यांनी काय केलं, तर श्रील प्रभुपाद यांना कीर्तन आणि मृदुंगाचा ताल शिकवायला सुरुवात केली. तर त्यांचं स्वप्न होतं की माझा मुलगा जो आहे तर त्याला मी कसं पाहीन, किती छान स्वप्न होतं पहा गौरमोहन डेंचं, की माझ्या मुलाला मी भजन गाताना श्रीकृष्णांचं, मृदुंग वाजवताना आणि श्रीमद भागवताची कथा करताना पाहीन. जेव्हा वडील असं स्वप्न पाहतात तेव्हा ते मुलाच्या आयुष्यात म्हणजे घडू शकेल पहा. आई वडिलांनी जर असा विचार केला की मी माझ्या मुलाला आजच्या म्हणजे आजच्या काळातली परिस्थिती आपण पाहूया, टीकेचा भाग म्हणून नको घेऊया, तर आई वडिलांनी जसा विचार केला की माझा मुलगा जो आहे तो उत्तम अभिनेता झाला पाहिजे, माझा मुलगा जो आहे तो उत्तम म्हणजे वकील अशा पद्धतीचा झाला पाहिजे, उत्तम शास्त्रज्ञ झाला पाहिजे. पण कोणी म्हणजे हे सगळ्या भौतिक सुखाच्या गोष्टी आहेत किंवा भौतिक इंद्रिय तृप्तीच्या गोष्टी आहेत. पण जेव्हा आई-वडील असा विचार करतात, की माझा मुलगा जो आहे तो एक कृष्णांचा उत्तम भक्त झाला पाहिजे, तर हे खऱ्या वैष्णव म्हणजे हे खऱ्या वैष्णवाचं जे आहे तर ते आचरण असतं. म्हणजे भौतिक स्तरावरच्या गोष्टींमध्ये किंवा भौतिक स्तरातल्या गोष्टींविषयी त्याला इच्छा आकांक्षा नसतात. तर वैष्णव काय करतो, मार्गदर्शन काय करतो, तर आपल्या येणाऱ्या संपर्कात येणाऱ्या सगळ्यांना कृष्णांचं भक्त कसं बनवता येईल, अशा पद्धतीचं त्याचं मार्गदर्शन असतं किंवा कृष्णांशी कसं त्याला जोडता येईल. त्याचबरोबर आपले कुटुंबातले प्रत्येक जण कसा भक्त बनेल. मग आपल्याला जर मुलगा झाला तर मग तो उत्तम भक्त कसा बनेल कृष्णांचा आणि त्याच्यावर राधाराणींची कशी कृपा राहील, अशा पद्धतीचं त्यांचे विचार होते. आणि हे जे विचार आहे तर ते जे आहे ते सत्यात पुन्हा श्रील प्रभुपाद यांनी आणले. पण ह्याची जी बीज आहेत तर ही त्यांच्या बालपणामध्येच रोवली गेली होती पहा. म्हणजे हृदयामध्ये हे भक्तीचं बीज जे आहे तर ते वडिलांच्या मुळे अत्यंत सुंदर पद्धतीनं ते रोवलं गेलं होतं. म्हणजे अं, म्हणजे कुठल्याही भक्ताची जी भक्तिलता आहे तर ती फुलण्यासाठी काय हवं, तर आधी सुपीक जमीन हवी, हो की नाही. आपण शेतात पाहतो म्हणजे बीज आपण पेरतो पण त्याला सुपीक जमीन, मग अशी जी सुपीक जमीन म्हणजे काय, तर वैष्णव आचरण आणि एका वैष्णवाने केलेले विचार आणि त्याचं सदाचारी वर्तन की जे त्यांच्या आई वडिलांचं होतं आणि त्यामुळं श्रील प्रभुपाद जे आहे तर त्यांची भक्तिलता अशा पद्धतीने म्हणजे व्यापक स्तरावर म्हणजे पूर्ण विश्वामध्ये जी आहे तर ती म्हणजे त्याचा जो भक्तिलतेची जी फळं आहेत म्हणजे अशा पद्धतीनं इस्कॉनची निर्मिती आणि त्याचबरोबर भक्त अनुयायांची निर्मिती, 10,000 पेक्षा जास्त शिष्य आणि 108 मंदिरांची निर्माण आणि 25 पेक्षा जास्त देशांमध्ये प्रचार प्रसार, तर हे सगळं का घडलं, तर हे सगळं घडण्यासाठीचं पूरक वातावरण त्यांना लहानपणापासूनच मिळालं. म्हणजे उच्च भक्तांना तर म्हणजे भक्तांना अशाच म्हणजे घरामध्ये जन्म मिळतो पहा, की जिथे त्यांच्या भक्तीसाठी पोषक पुण्यात्मे असतात.
म्हणजे आणि त्याचबरोबर भक्तीसाठी पोषक वातावरण असतं. आता पुढे जाऊ आपण. हा, मग त्याची पुढच्या स्लाइड मध्ये घेऊ. हा, आता गौरमोहन डे जे आहेत तर त्यांनी अभय जे आहेत तर त्यांना जे राधाकृष्णांचा विग्रह आहे तर त्यांची पूजा करायला शिकवलं. म्हणजे काय की ते स्वतः तर पूजा करतच असत अर्चविग्रहांची. मग आता गौरमोहन डे जे आहेत तर त्यांनी छोटेसे अभय जे आहेत तर ते अगदी 5 वर्षाचे होते. तर त्यांनी काय केलं तर अर्चविग्रहांची पूजा कशी करायची याच्याविषयी सांगितलं. मग तेव्हा गौरमोहन डे जे आहेत तर त्यांनी शिलप्रभुपाद जे होते तर अगदी 6 वर्षाचेच होते. तर त्यांनी सांगितलं वडिलांना की म्हणजे तुम्ही जर अर्चविग्रहांची पूजा करताय तर मला पण एक अर्चविग्रह आणून द्या. मला पण असं छान राधाकृष्णांचा विग्रह आणून द्या. मग अशी मूर्ती आणून द्या, मग मला पण तुमच्यासारखी पूजा करायची. तर जेव्हा त्यांनी अशी इच्छा व्यक्त केली तर त्यावेळेला श्रील प्रभुपादांचे जे वडील आहेत गौरमोहन डे तर त्यांनी काय केलं, एक छोटीसा राधाकृष्णांचा विग्रह त्यांनी म्हणजे जो आहे तो विकत घेतला आणि आपल्या मुलाला दिला. मग आता अभय काय करायचे, आपल्याला जे काही अन्न ग्रहण करायचे तर त्याच्या आधी राधाकृष्णांना भोग लावायचे. जसं त्यांचे पिता होते ते राधा गोविंद त्यांच्या घरासमोर मंदिर होतं तर त्याचे म्हणजे तिथे जेव्हा जायचे तर त्यावेळेला त्यांच्या पित्यांसोबत ते जायचे किंवा कुटुंबासोबत किंवा स्वतःही जात असत तर तिथं आणि मग तिथे राधा गोविंदांचं जे पुजारी आहे तर त्यांचं अनुकरण तसंच्या तसं करायचे. म्हणजे काय की जसं पिता घरामध्ये भगवानांना पूजा करून त्यांच्या अर्चविग्रहांना भोग अर्पण करायचे हे पाहायचे. आणि अगदी तसंच समोर त्यांच्या घरासमोर राधा गोविंदांचं मंदिर होतं, तिथले पुजारी पण भोग अर्पण करताना पाहिजे. मग तिथं जसं करायचे तसंच्या तसं अगदी त्यांना म्हणजे तुपाचा दिवा लावून त्यानंतर म्हणजे व्यवस्थित म्हणजे घंटा वाजवून अशा पद्धतीने व्यवस्थित जसं काही म्हणजे त्यांची विश्रामाची व्यवस्था केली जाते भगवंतांची, त्यांना भोग दाखवला जातो. म्हणजे दिवसभर जो मंदिर कार्यक्रम चालतो अगदी तसंच्या तसं श्रील प्रभुपाद जे आहेत तर ते सेवा करायचा प्रयत्न करायचे. आणि ही जी सेवेची सुरुवात आहे तर ती त्यांच्या अगदी लहान वयापासूनच सुरुवात झाली. आणि मग भक्तीची सुरुवात जी आहे तर ती अशा पद्धतीने झाली श्रील प्रभुपादांच्या. मग आता 16 म्हणजे हे 6व्या वर्षी त्यांनी अर्चविग्रहांच्या पूजेला सुरुवात केली. 5व्या वर्षापासून ते बघायचे वडिलांना आणि मग त्यांनी लगेच विग्रहच मागितला. या चित्रात दाखवले पहा, असा विग्रह मला आणून द्या असं त्यांनी सांगितलं. आणि मग त्यांच्या वडिलांनी त्यांना राधाकृष्णांचा विग्रह आणून दिला छोटासा. मग आता रथयात्रेविषयीची ही लीला आहे श्रील प्रभुपादांच्या जीवनातली. म्हणजे 5 ते 6 वर्षाच्या दरम्यानच ही घडलेली. तर तेव्हा काय झालं की 1960च्या दशकामध्ये म्हणजे श्रील प्रभुपादांनी अमेरिकेला रथयात्रेचा उत्सवाला सुरुवात केली. पण त्याच्या आधी म्हणजे म्हणजे त्यांच्या जीवनामध्ये जे घडलं तर त्यामुळं ही रथयात्रा जी आहे म्हणजे तर ती संपन्न झाली. मग हे कसं काय ते आपण समजून घेऊया. म्हणजे काय की त्यांनी जे काही शिकलं होतं आपल्या लहानपणापासून तेच त्यांनी आचरणात आणलं होतं पहा. म्हणजे आपल्या बालपणामध्ये ही भक्तीची बीज आपल्यावर अशी आपल्या हृदयामध्ये रोवली जातात. तर त्याचं उदाहरण होतं श्रील प्रभुपादांनी केलेली सॅन फ्रान्सिस्को मधली रथयात्रा. तर अभय जे होते तर ते म्हणजे त्यांचं कुटुंब जे आहे तर कलकत्तामध्ये जे भगवान जगन्नाथांची रथयात्रेचा उत्सव जो आहे तर तो साजरा केला जातो. नंतर तर तशी रथयात्रा जी आहे तर ती त्यांना आपल्या मित्रांसोबत करायची होती. म्हणजे त्यांनी सांगितलं मला पण रथ हवाय आणि मला पण रथयात्रा करायची आहे. मग आता जी रथयात्रा आहे तर ती सगळ्या शहरांमध्ये साधारण पश्चिम बंगालच्या केली जाते की जिथं भरपूर भाविक येत असतात. आणि तिथे 3 रथ केले जातात आणि ते जे आहेत तर ते ओढले जातात. म्हणजे आणि म्हणजे कृष्णांचे जे दिव्य लीला आहेत त्याच्या स्मृतीचं म्हणजे त्याच्याबद्दलच्या त्या स्मृती म्हणजे आहेत तर त्या जागृत करण्यासाठी हे जे रथ आहेत ते ओढले जातात. मग आता अभय यांची इच्छा होती की त्यांच्याकडे आपला स्वतःचा रथ असायला हवा आणि रथयात्रा आपण करायला हवी. आणि म्हणून त्यांनी वडिलांना सांगितलं. मग गौरमोहन डेनी काय केलं, त्यांना एक छोटासा 3 फुटाचा
रथ आणला, छोटासा. आणि मग जे वडील आहेत तर त्यांनी मदत केली. अभय छोटे होते ना, तर त्यामुळं ते जे रथ होते तर त्याला रंगरंगोटी करण्यासाठी, सजावट करण्यासाठी अशी मदत केली. आणि मग काय केलं अभयाने, तर आपले सगळे जे मित्रमंडळ आहे, बालगोपाल जे आहेत, तर त्यांना सगळ्यांना घेऊन रथयात्रा संपन्न केली. त्यांची बहीण होती भवतारिणी, तर तीही मदत करायची. आणि अशा पद्धतीने तिची मदत घेऊन आणि त्याचबरोबर आसपासचे शेजारी पाजारी तर यांना सुद्धा यात्रेला त्यांनी निमंत्रित केलं. हम्म आणि मग आसपासच्या शेजारी मातांनी काय केलं, छान छान प्रसाद बनवला. आणि अशा पद्धतीनं श्रील प्रभुपादांची रथयात्रा संपन्न झाली पहा. हम्म तर अशी सुंदर रथयात्रा जी आहे, तर श्रील प्रभुपादांनी आपल्या म्हणजे अगदी वयाच्या 5व्या वर्षीच म्हणजे जी आहे तर ती सुरुवात केली ज्याची. तर ही ही जी रथयात्रा आहे, हे मूळ बीज आहे. की कुठल्या प्रसंगाचं, तर अशीच रथयात्रा 1960च्या दशकामध्ये श्रील प्रभुपादांनी सर्वात प्रथम अमेरिकेतल्याच सगळ्या वस्तू वापरून, भारतातून कुठलीही वस्तू न मागवता रथ देखील तिथे तयार केले. आणि हे रथ तयार करत असतानाच आपले जे गुरु महाराज आहे, खूप आनंदाची गोष्ट आहे, सगळ्यांनी लक्षात घेऊया. गुरु महाराजांच्या चरित्रामध्ये याचा उल्लेख मिळतो. आपले जे गुरु महाराज आहेत, हिजोलीने जयपताका स्वामी महाराज, तर हे तेव्हा तिथे पोहोचले होते. म्हणजे श्रील प्रभुपाद यांच्या रथयात्रे जिथं सॅन फ्रान्सिस्को मध्ये संपन्न होणार तिथे पोहोचले होते. आणि जयानंद स्वामी महाराज जे रथयात्रेमध्ये ज्यांचा फोटो आपण पाहतो पहा, तर ते रथ तयार करत होते, खिळे ठोकून लाकडाच्या पट्ट्यांनी तो रथ तयार करत होते. आणि तिथे आपले गुरु महाराज पोहोचले होते पहा. म्हणजे ही लीला आहे, यासाठी आपल्यासाठी फार महत्वपूर्ण. आणि म्हणजे हे 70च्या दशकातल्या लीलेचा हा संदर्भ देते. आणि तेव्हा गुरु महाराज अगदी 18-19 वर्षांचे होते. आणि ते आपल्या गुरूंच्या शोधात तिथे पोहोचले होते. श्रील प्रभुपादांची त्यांची भेट झाली नव्हती आणि हा रथ तयार झाला 2 आठवड्यामध्ये. आणि ही पहिली रथयात्रा घडली. आणि ह्या पहिल्या म्हणजे ही जी पहिली रथयात्रा आहे, तर ती जेव्हा घडली त्यानंतर जे आहे आपले गुरु महाराज आहेत, त्यांना श्रील प्रभुपाद यांची भेट त्यांची पहिली भेट घडली. आणि त्यांना शिष्य म्हणून गुरु महाराजांना आपल्या श्रील प्रभुपादांनी स्वीकारलं होतं पहा. तर ह्या रथयात्रेशी निगडीत हा एक महत्वाचा आपण म्हणू एक महत्वाची लीला आहे, की आपले गुरु महाराजांना कसे श्रील प्रभुपाद भेटले. तर हे पण आपण लक्षात ठेवूया या लीले संदर्भात जेव्हा आपण अभ्यासतो. म्हणजे कसं असतं पहा, म्हणजे आपले जे भक्त आहेत किंवा पार्षद आहेत, तर त्यांच्या माध्यमातून भगवान यांचं कार्य कसं असतं. तर बरोबर त्या रथयात्रेच्या वेळेला तिथे गुरूंच्या शोधात आपले गुरु महाराज जे आहेत ते पोहोचले होते. आणि त्यानंतर श्रील प्रभुपादांनी त्यांना स्वीकारलं. आणि ते पुढच्या गोष्टी आपण गुरु महाराजांच्या चरित्रात अभ्यासूच, पण इथे हा मुद्दा सगळ्यांनी लक्षात घेऊया. आणि ह्या रथयात्रेच सेवेमध्ये गुरु महाराज जे आहेत तर तेही म्हणजे आले. आणि अशा पद्धतीनं त्यांचा म्हणजे या रथयात्रेचं सुरुवात आणि गुरु महाराजांच्या भक्ती म्हणजे जी भक्ती मार्ग किंवा जो भक्ती यात्रेचा जो प्रवास आहे, तो इथून या सॅन फ्रान्सिस्कोच्या रथयात्रेपासून सुरुवात, म्हणजे हा प्रवासाची सुरुवात झाली. आता आपण पुढे जाऊया, पुढच्या स्लाइडवर जाऊया. हा, त्याची पुढची स्लाइड घेऊया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कुमुद, मग त्याची पुढची स्लाइड घेऊया. हरे कृष्ण. कुमुद, मग त्याची पुढच्या स्लाइडवर येऊया आपण. हरे कृष्ण. आता इथे आपण महत्वाचं एक श्रील प्रभुपादांचं म्हणजे जे त्यांनी आत्मचरित्रामध्ये त्यांनी बरंच आपलं जे मनोगत व्यक्त केले, तर त्यानुसार त्यांचं जे लिखाण आहे तर ते आपण अभ्यासणार आहोत. तर म्हणजे त्यांनी हे जे
वर्णन केले तर हे जे अर्चविग्रह जे आहेत तर ते राधाकृष्णांचे जे अर्चविग्रह आहेत तर त्या संदर्भातलं हे म्हणजे वर्णन आहे. आणि जे आपण आता कथेमध्ये अभ्यासलं म्हणजे जे राधाकृष्ण जे आहेत जे राधा गोविंदांच्या ज्या मूर्ती आहेत तर त्या म्हणजे ते तासन तास ते विग्रह जे होते त्यांच्या घरासमोर जे मंदिर होतं तिथले ते विग्रह आहेत सगळ्यांनी पाहूया. श्रील प्रभुपादांच्या घरासमोर जे मंदिर होतं तर त्या मंदिरातले हे विग्रह आहेत की ज्यांच्याकडं ते तासन तास पाहत बसायचे आणि त्या विग्रहांची म्हणजे विग्रहांच्यावर ते एकाग्रचित्ताने ध्यान करायचे. इतकं सुंदर विलोभनीय असं ते विग्रह होते. म्हणजे त्या विग्रहांच्या समोर त्या मंदिरामध्ये वेगवेगळ्या प्रार्थना करत श्रील प्रभुपाद जे आहेत त्यांनी तासन तास तिथं म्हणजे घालवले होते. असे सुंदर विग्रह जे आहेत ते राधा गोविंदांचे होते. आणि हे राधा गोविंद जे आहे तर ते त्यांच्या जीवनामध्ये आल्यामुळं म्हणजे त्यांची कृष्ण भक्ती आहे ती पुढे फुलत गेली अशा पद्धतीचं त्यांनी वर्णन लिहून ठेवलंय. त्याला ठकूर ठकूर ठकूरब्री असं त्याला म्हणतात. तर ती म्हणजे ते मंदिर जिथे आहे त्यांच्या घरासमोर तर ते म्हणजे त्यांचं जे घर होतं पूर्वीचं तर तिथलं ते मंदिर आहे आणि त्या जागेचं ते नाव आहे. तर तिथून त्यांच्या आध्यात्मिक जीवनाची जी आहे तर सुरुवात झाली. म्हणजे त्यांना राधा गोविंद जे आहेत तर त्यांनी भक्तीमध्ये जे आहे तर ते ओढून आणलं असं आपण म्हणू किंवा त्यांच्याकडे ते आकर्षले गेले आणि त्यांच्या सेवेमध्ये सदैव ते रममाण असायचे. म्हणजे अगदी वयाच्या 5व्या वर्षापासून त्यांची भक्ती सेवेची सुरुवात झाली आणि त्यांची सेवा जी आहे तर ती पुजारी करताना ते प्रभावित व्हायचे. ते पाहून त्यांचे पिता करायचे सेवा ते पाहून प्रभावित होऊन त्यांनी काय केलं अर्चविग्रहांची सेवा करायला वयाच्या 5व्या-6व्या वर्षापासून सुरुवात केली. आता पुढे जाऊ आपण. हो, त्याची पुढची स्लाइड घेऊया. हरे कृष्ण माताजी पुढच्या स्लाइडवर येऊया. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी माझा आवाज ऐकू येतोय ना? हरे कृष्ण. पुढची स्लाइड घेऊया कुमुद माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण कुमुद माताजी पुढची स्लाइड घेऊया आपण. कदाचित काहीतरी इंटरनेट इश्यू असेल. आपण पुढची चर्चा करूया. त्यांच्या चरित्रातले जे मुद्दे आहेत त्याच्यावर आपण अजून पुढेचा विचार करू. मग आता अभय चरणारविंद यांचं कॉलेजमधलं जे जीवन होतं तर ते कसं होतं हे आपण आता पाहणार आहोत. हरे कृष्ण माताजी माझा आवाज ऐकू येतोय. पुढची स्लाइड घेऊया आपण. हरे कृष्ण. हा. आता कॉलेज आणि त्यांचं जे वैवाहिक जीवन होतं या संदर्भाविषयी आणि त्याचबरोबर गांधीजीची चळवळ होती तर ह्या संदर्भात शिलप्रभूंच्या जीवनात कशा घडामोडी घडल्या तर हे आपण आता समजून घेणार आहोत. आता जी पुढची स्लाइड घेऊया. हरे कृष्ण. मग त्याची माझा आवाज नाही ऐकू येते का? हरे कृष्ण. हा. तर आता शिलप्रभुपादांचं जे जीवन आहे तर ते 1916 साली त्यामध्ये कॉलेज जीवनाचा श्री गणेशा झाला. आता कॉलेज जीवन जे होतं
तर तिथे अभ्यास करत जेव्हा श्रील प्रभुपाद होते तर तेव्हा ते कसं होतं तर अभय जे आहेत तर त्यांनी स्कॉटिश चर्च त्यावेळेला अत्यंत प्रसिद्ध होतं. तर ते स्कॉटिश चर्च जे आहे तर तिथेच एक कॉलेज चालवलं जायचं. हम्म आणि ते एक प्रकारचं ख्रिश्चन म्हणजे ख्रिश्चनांचं ते कॉलेज होतं. पण ते अत्यंत प्रसिद्ध होतं आणि सगळे उच्च स्तरावरचे जे उच्च वर्गातले म्हणजे बंगाली लोक होते तर ते सगळे आपल्या मुलांना तिथे कॉलेजला घालत असत म्हणजे आणि जे सगळे वैष्णव होते तर ते सुद्धा तिथे म्हणजे चांगल्या प्रकारची मुलं येतात म्हणजे उच्चवर्णीय लोकांची म्हणून तिथे पाठवत असत. मग त्यामुळं गौरमोहन डे जे आहे तर त्यांनी जे आहे तर ते म्हणजे त्यांना त्या स्कॉटिश चर्च कॉलेजमध्ये शिक्षणासाठी तिथे जे आहे तर त्यांना तिथे हजर केलं. मग आता गौरमोहन डे जे आहेत तर त्यांच्याबद्दल जसं मी उल्लेख केला की त्यांच्या आईची इच्छा होती की त्यांनी लंडनला जावं आणि उच्च शिक्षण घेऊन वकील बनावं आणि त्यांच्या काकांना सुद्धा म्हणजे ती जी इच्छा आहे तर ती अत्यंत आवडली होती. पण गौरमोहन डे यांनी काय केला त्याला विरोध केला, बिलकुल नाही सांगितलं आणि त्यांनी काय सांगितलं त्यांचं शिक्षण भारतातच होईल, परदेशात जाऊन काय होईल तर जो आहे म्हणजे माझा मुलगा आहे तो बिघडून जाईल, मद्यपान करेल, नशापान करेल किंवा धूम्रपान अशा गोष्टी किंवा त्या काळात म्हणजे अ, अ, अशा स्त्रियांच्या पाठी जाणं किंवा भौतिक आसक्तीमध्ये गुंतून राहणं तर हे फार निषिद्ध मानलं जायचं आणि त्यामुळं अशा कुठल्या गोष्टीत पडून तो सगळं भारतीय संस्कृतीच विसरून जाईल आणि तिकडच्या पाश्चात्य देशातल्या लोकांसारखंच आचरण करेल. त्यामुळे बिलकुल म्हणजे अशा कुठल्या गोष्टीला त्यांनी परवानगी दिली नाही. मग थोड्या दिवसांनी म्हणजे जेव्हा ते कॉलेजला म्हणजे शिकायला तिथं गेले स्कॉटिश चर्च कॉलेजला तर त्यावेळेला अभयने काय केलं एका नाटकामध्ये भाग घेतला होता. तिथे जे म्हणजे अशा पद्धतीचे म्हणजे वेगवेगळे कार्यक्रम समारंभ असतात कॉलेजमधले म्हणजे जे असत तर तिथे एक म्हणजे नाटक जे तर बसवलं होतं तिथल्या लोकांनी सगळ्या विद्यार्थ्यांनी मिळून आणि तिथे जे अभय आहेत तर त्यांनी काय केलं म्हणजे चैतन्य महाप्रभूंच्या वरती एक नाटिका लिहिली आणि तिथे म्हणजे जे आहेत तर त्यांनी अद्वैताचार्यांची भूमिका केली. तर त्यांनी पाहिलं त्यांनी इतकी उत्तम भूमिका ती वठवली की ती जी भूमिका आहे ती त्यांनी जेव्हा केली तर त्या भूमिकेमध्ये म्हणजे जेव्हा ते इतके समरस झालेले होते म्हणजे त्या भूमिकेमध्ये की जेव्हा ती भूमिका वठवत होते अद्वैताचार्यांचे श्रील प्रभुपाद तर त्यावेळेला सगळे जे प्रेक्षक होते तर त्यांच्यामधले काही जण म्हणजे त्यांनी रडताना पाहिले. म्हणजे अशा पद्धतीने अत्यंत उत्तम प्रयत्नांनी त्यांनी ती नाटिका जी आहे तर ती बसवली होती की ज्यामुळे सगळा प्रेक्षक वर्ग आहे तर त्यांची हृदय जे आहे ते अत्यंत म्हणजे काय झाली हेलावली. अशा पद्धतीनं म्हणजे एकदाच आयुष्यात पहिल्यांदा आणि शेवटचं नाटकामध्ये सहभाग घेतला अभय यांनी आणि तो म्हणजे कुठला चैतन्य महाप्रभूंच्या जीवनावर आधारित नाटक आणि तिथे त्यांनी अद्वैताचार्यांची भूमिका वठवली होती. मग आता हे मग आता हे सगळं करत असताना कॉलेज जीवनामध्ये काय झालं की त्यांचं खूप असं म्हणजे खूप आपण म्हणू धावपळीचं कॉलेज जीवन असायचं म्हणजे एका पाठोपाठ एक लेक्चर्स असायचे म्हणा किंवा म्हणजे त्यांना कॉलेजचा जो अभ्यास होता ते करत शक्य नव्हतं. त्यांचे जे राधा कृष्णांचे जे विग्रह होते छोटेसे वडिलांनी दिलेले आणि जे ते नेहमी पूजा करायचे तर त्यांनी त्यांना काय केलं त्या विग्रहांना एका आपल्याला शक्य नाही आहे आता त्यांची सेवा करणं म्हणून एका छोट्याशा बंद डब्यामध्ये ठेवलं होतं श्रील प्रभुपादांनी आणि मग ते त्यांना बंद डब्यामध्ये ठेवलं असल्यामुळे ते त्यांची काय म्हणजे सेवा करत नव्हते. मग एक दिवशी काय झालं ते पहिल्या वर्षालाच होते म्हणजे कॉलेजच्या आणि त्यावेळेला अभय जे आहेत तर त्यांना एक स्वप्न पडलं. तर त्या स्वप्नामध्ये कृष्ण आले आणि ते कृष्ण काय म्हणत होते की म्हणजे तू मला बॉक्समध्ये बंद का करून ठेवलेस या डब्यामध्ये तू मला बाहेर का नाही आणत त्याच्यातून आणि तू माझी पूजा का नाही करत आहे असं कृष्ण म्हणाले. मग जे श्रील प्रभुपाद आहेत म्हणजे जे अभय आहेत तर त्यांना अत्यंत दुःख झालं की आपण ह्या विग्रहांकडे दुर्लक्ष केलं आणि मग त्यांनी पुन्हा जे आहे तर ते
राधा कृष्ण आहेत तर त्यांचे जे विग्रह आहेत छोटेसे त्या डब्यातून बाहेर काढले आणि त्यांनी त्यांची नियमित पूजा करायला सुरुवात केली. म्हणजे त्यांचं काही असेल किती महत्वाचे त्यांचा अभ्यास असेल किंवा लिखाण असेल किंवा काही असेल पण काही असलं तरी आपण ह्या विग्रहांची सेवा करायची असा त्यांनी संकल्प केला, आपण म्हणून निर्धार केला, आपण दृढव्रत ज्याला म्हणतो. आणि त्यांनी पूर्ण म्हणजे पूर्ण आयुष्यभर ह्या विग्रहांची सेवा केली. आता पुढे जाऊ आपण. हा, आता सुभाषचंद्र बोस जे होते तर हे त्यांच्या वडिलांचे म्हणजे आता वडिलांच्या निर्णयानुसार सुभाष शिला प्रभुपाद जे आहेत तर त्यांनी कॉलेजला आता प्रवेश घेतलाय. आता सुभाषचंद्र बोस जे आहेत त्यांची जी मुवमेंट होती आझाद हिंद सेना तर म्हणजे त्या सगळ्या म्हणजे त्या चळवळीकडे शिल प्रभुपाद जे आहेत तर ते आकर्षले गेले. आणि त्यांचा विद्यार्थ्यांना अत्यंत उत्तम असा आधार पण होता. म्हणजे ह्या आझाद हिंद सेनेची जी चळवळ होती तर यामध्ये त्यांचा विद्यार्थ्यांच्या वरती खूप प्रभाव होता सुभाषचंद्र बोस यांचा. आणि अभय जे आहेत तर ते सुभाषचंद्र बोस यांची भाषणं ऐकायचे. किंवा त्यांना सुभाषचंद्र बोस हे आवडायचे, त्यांना असं वाटायचं की त्यांचा आध्यात्मिकतेवर अत्यंत विश्वास आहे आणि त्या उत्साहाने ते त्यांना ऐकायचे. म्हणजे त्यांचं जी निर्णय क्षमता आहे किंवा त्यांची जी म्हणजे अशी निर्णय घेण्याची जी क्षमता किंवा पद्धती आहे आणि काहीतरी निर्माण केलं करून त्याच्यातून म्हणजे भारताच्या स्वातंत्र्य लढ्यासाठी म्हणजे त्यांनी जी चळवळ उभा केली होती आझाद हिंद सेनेच्या माध्यमातून तर हे सगळं त्यांना फार आवडायचं. पण अभय यांना कुठल्याही राजकारणामध्ये बिलकुल रस नव्हता. राजकीय म्हणजे राजकीय म्हणजे ज्या हालचाली आहेत तर त्याच्यामध्ये बिलकुल त्यांनी कधी रस घेतला नाही. म्हणजे म्हणजे जी स्वातंत्र्याची जी संकल्पना आहे ना तर त्याच्या बाबतीत किंवा अशा सगळ्या योजनांबाबतीत त्यांना बिलकुल रस नसायचा. म्हणजे असं जरी असलं तरी ते सुभाषचंद्र बोस यांना ऐकायचे किंवा महात्मा गांधींची भाषणं पण ऐकून ते प्रभावित व्हायचे आणि महात्मा गांधींची भाषणं ऐकण्यासाठी म्हणजे ते म्हणजे अत्यंत ते रस घ्यायचे. पण खरं तर ना गांधींच्या म्हणजे गांधींच्या मार्गदर्शनाखालचं राजकारण किंवा सुभाषचंद्र बोस यांच्या माध्यमातून जे विद्यार्थ्यांच्यावर प्रभाव टाकत असत, त्यांच्या भाषणांच्या माध्यमातून जे प्रभाव पडत असते तर अशा कुठल्याही राजकीय हालचालींमध्ये किंवा राजकीय गोष्टींमध्ये शिल प्रभुपाद यांना कधी रस नाही वाटला. म्हणजे अशा पद्धतीचं म्हणजे त्यांचं आचरण होतं किंवा अशा पद्धतीचा त्यांचा मनोभाव होता. म्हणजे राष्ट्रीय कार्यक्रमामध्ये म्हणजे त्यांच्या सुभाषचंद्र बोस यांच्या आर्मीचा आपण नेता बनलो किंवा असं काही त्यांना कधी वाटलं नाही. म्हणजे किंवा स्वातंत्र्य आंदोलनात भाग घेऊया असं बिलकुल त्यांना म्हणजे असा काही रस नव्हता त्यांना. बऱ्याच विद्यार्थ्यांना त्यांनी आकर्षित केलं होतं सुभाषचंद्र बोसांनी, त्यापैकी एक अभय होते, पण त्यांना कधीही राजकारणामध्ये रस नाही वाटला. आणि जे गांधी आहेत त्यांच्यामध्ये त्यांना खूप रुची वाटायची कारण गांधी जे आहेत तर किंवा सुभाषचंद्र बोस हे अध्यात्माविषयी बोलतात आणि त्यांना अध्यात्माचं ज्ञान आहे असं त्यांना वाटायचं. म्हणजे गांधी जे आहेत ते सदैव आपल्याजवळ भगवद्गीता ठेवायचे आणि सगळ्या पुस्तकामध्ये सर्वश्रेष्ठ अशी भगवद्गीता आहे की जी सर्वाधिक आपल्याला नियंत्रित करते असं ते सांगायचे. आणि त्यांच्या म्हणजे त्यांची जी सवयी होत्या तर त्या अत्यंत शुद्ध होत्या. आणि म्हणजे ते आपल्याला स्वतःला म्हणजे चार निमक तत्वांचं पालन करून दूर ठेवायचे. तर असं साधू एखादा व्यक्ती कसा असतो त्यासारखं राहणीमान जे होतं ना तर ते गांधींचं त्यांना पाहायला मिळायचं. आणि गांधींचं जे भाषण आहे तर ते ऐकायचे ते किंवा ते वाचायचे त्यांच्यावरचे लेख वगैरे. आणि त्यामुळे त्यांना असं वाटलं की गांधी जे आहे तर ते आपल्याला आध्यात्मिक क्षेत्रामध्ये घेऊन जातील आणि म्हणून त्यांना रस होता. तर हा भाग आपण समजून घ्या. म्हणजे गांधीजींनी जेव्हा आवाहन केलं विद्यार्थ्यांना
की आपण इंग्रजी शाळेत म्हणजे किंवा कॉलेजामध्ये अभ्यास नका करू. तिथे शिकायला जाऊ नका. विदेशी कॉलेजेस आहेत, विदेशी शाळा आहेत, तर तिथं आपण जर शिकायला गेलो तर त्या आपली मनोवृत्ती एका सेवकाची बनवतील, दासाची किंवा नोकराची मनोवृत्ती बनवतील. अशा हेतूनेच अशा उद्देशानेच ही कॉलेजेस चालवली जातात, या शाळा चालवल्या जातात. आणि मग इंग्रजांचा हेतू आहे की त्यांच्या हातातलं पण खेळणं बनलं पाहिजे आणि ह्यासाठी ही सगळी कॉलेजेस शाळा सुरू केलीत. तर त्यामुळं बिलकुल तुम्ही जाऊ नका, असं स्वदेशीचं आंदोलन थोडक्यात म्हणजे. आणि विदेशी गोष्टींवर बहिष्कार, मग शाळा कॉलेजावर सुद्धा. तर हे जेव्हा गांधींनी पुकारलं तर त्यावेळेला म्हणजे कॉलेज मधली डिग्री हीच त्यांना आपल्या उपजीविकेचं साधन होतं खरं तर, श्रील प्रभुपादांना. पण श्रील प्रभुपादांनी खूप विचार केला आणि त्यांनी म्हणजे 1920 मध्ये आपल्या चौथ्या वर्षाची म्हणजे चौथ्या वर्षाचा जो अभ्यास आहे तर तो पूर्ण म्हणजे त्यांनी केला. आणि ते परीक्षेमध्ये पास देखील झाले. पण ती जी डिप्लोमाची डिग्री आहे ना, जे प्रदान करतं त्यांचं कॉलेज म्हणजे ते स्कॉटिश कॉलेज, तर ती त्यांनी घ्यायला नकार दिला. अशा पद्धतीने त्यांनी जे आहे तर ते आपली डिग्री नाकारली. म्हणजे त्या काळात असे अनेक कॉलेजचे विद्यार्थी काय करत असत, गांधींच्या विचारांनी प्रेरित होऊन अशा पद्धतीचे डिग्री किंवा असा सन्मान जे आहेत ते ते कॉलेजला नाकारत असत. मग त्यापैकी एक अभय होते. मग त्यामुळे अभय यांचे जे पिता होते ते थोडेसे नाराज झाले. पण त्यांनी आपल्या पुत्राला काही म्हणजे फारसं जाणवू दिलं नाही किंवा विरोधी केला नाही. अशा पद्धतीचं त्यांच्या घरामध्ये वातावरण होतं. म्हणजे ते चिंतित होते मात्र अभयच्या भविष्याबद्दल की आता याचं काय होईल, हो ना. आणि मग त्यांनी काय केलं, त्यांचे प्रमुख मित्र जे आहेत कार्तिकेय चंद्र बोस जे डॉक्टर होते. हम्म. तर त्यांच्याकडे सांगितलं की ह्याला एखादा नोकरी किंवा असं काही व्यवसायात काही करता आलं तर असा प्रयत्न करूया आपण. किंवा एखादा अच्छा म्हणजे एक चांगल्या पद्धतीचं काही म्हणजे त्यांच्यासाठी आपण रोजगाराची संधी निर्माण करू शकलो तर अशा पद्धतीने त्यांनी बोलणी केली. आता डॉक्टर बोस कोण होते, ते विख्यात शल्य चिकित्सक होते, म्हणजे सर्जन होते ते. आणि त्याचबरोबर त्यांचं म्हणजे ते उत्तम असे म्हणजे उद्योगपती होते. म्हणजे केमिकल फॅक्टरी म्हणजे जे औषध निर्माण होत असतं, अशा ज्या प्रयोगशाळा असतात, तर अशा प्रयोगशाळा किंवा अशा फॅक्टरी म्हणजे अशा रसायनांच्या थोडक्यात फॅक्टरी, तर अशाशी संदर्भात किंवा प्रयोगशाळा अशाशी संदर्भात त्यांचा उद्योग होता. आणि त्यांचं स्वतःचं त्या संदर्भातलं म्हणजे एक वेगळं त्याचं स्वतः म्हणजे स्वतःच्या उद्योगाचं एक वेगळं ठिकाण होतं, ऑफिस होतं आणि तिथे त्यांची प्रयोगशाळा त्यांच्या नावाने चालायची. मग त्यांनी काय केलं, अभयला आपल्या फर्म मध्ये तिथला विभागीय मॅनेजर म्हणून तिथे नेमलं. मग अशा पद्धतीने त्यांचा जो जीविका आपण म्हणतो किंवा उपजीविका, तर जीविका ही प्रत्येकाची वेगळी असते, पण उपजीविकेचं साधन जे आहे तर ते त्यांना मिळालं. मग आता जीविका म्हणजे काय आहे, प्रभुपादांची अध्यात्मच आहे. ते कशी ते पुढे आपण अभ्यासणारच आहोत. मग आता पुढे काय घडलं तर ते आपण आता पुढच्या स्लाइड मध्ये अभ्यासणार आहोत. हा, त्याच्या पुढची स्लाइड घेऊया मग हा. मग आता अं, अभय जे आहेत त्यांचे एक मित्र होते नरेंद्रनाथ मल्लिक म्हणून. तर ते एकदा म्हणजे त्यांना असं समजलं होतं की असे उत्तम साधू आणि असे संत म्हणजे असे मोठे मायापूरहून आलेले आहेत आणि त्यांना ते ओळखत होते. तर त्यांच्या दर्शनाला ते जाणार होते त्यांचे मित्र. मग ते अभयला पण आपल्या सोबत घेऊन गेले. आणि त्यांनी आग्रह केला म्हणजे नरेंद्रनाथ मिश्राने की तू चल माझ्या बरोबर. आणि ते घेऊन गेले. मग अभय आणि नरेंद्रनाथ मिश्रा जे आहेत तर ते दोघेही म्हणजे जे आहेत तर ते वैष्णव कुटुंबातून आले असल्यामुळे अशा साधू संतांच्या भेटींना अशा पद्धतीनं म्हणजे जायला, त्यांचं दर्शन घ्यायला त्यांना म्हणजे नरेंद्र मिश्रा जे होते तर त्यांना खूप म्हणजे त्याविषयी आस्था होती. आणि म्हणून ते म्हणजे बलपूर्वक म्हणजे थोडस आग्रह करून शिल प्रभुपादांना तिकडे घेऊन गेले. मग उलटा टंगा हे ठिकाण आहे कोलकात्यामधलं. तर तिथे ही इमारत आहे आणि तिच्या दुसऱ्या मजल्यावरती तिथे त्यांची भेट झाली. भक्ती सिद्धांत सरस्वती चित्रामध्ये दिसतात पहा. हे जे भक्ती सिद्धांत सरस्वती तर ते तिथे बसले होते त्यांच्यासोबत, हे सगळे अनुयायी आहेत त्यांचे. तर ते तिथे होते, चर्चा करत होते, त्यांना प्रश्न विचारत होते, मनातल्या शंका किंवा ते मार्गदर्शन करत होते अशा पद्धतीनं. मग तिथे हे दोन जे तरुण युवक आहेत ते गेले, हे
जे आहेत ते नरेंद्रनाथ मल्लिक आणि जे आहेत तर हे शिल प्रभुपाद आहेत अभय त्यांचं नाव. तर मग आता तिथे जेव्हा गेले तर त्यावेळेला त्यांनी साधू पुरुष म्हणजे जे होते भक्तिसिद्धांत सरस्वती तर त्यांना प्रणाम केला आणि मग त्यांनी प्रणाम करून त्यांच्यासमोर बसले. तर तेव्हा ते म्हणाले, तुम्ही तर म्हणजे सुशिक्षित म्हणजे शिकलेले युवक आहात, अत्यंत म्हणजे उत्तम असं शिक्षण घेतलेले आणि तरुण युवक आहात. मग त्याच्या पुढे ते काय म्हणाले, तर मग का नाही तुम्ही हे जे भगवान श्रीकृष्णांचं ज्ञान आहे किंवा चैतन्य प्रभूंची जी शिकवण आहे त्याचा संपूर्ण विश्वामध्ये म्हणजे तुमचं इंग्लिशवरचं प्रभुत्व पण चांगलं आहे म्हणजे त्यांना लक्षात आलं ना. तर तुम्ही आणि चांगले उत्तम शिक्षण असलेले असे हे युवक आहेत, तर तुम्ही का नाही प्रचार करत चैतन्य महाप्रभूंचं जे शिकवण आहे त्याचं म्हणजे किंवा हे कृष्ण भक्तीचं विज्ञान आहे, हे वेदातलं ज्ञान आहे, हे सगळं चैतन्य महाप्रभूंच्या शिकवणीत उतरलेलं आहे. मग ह्याचा तुम्ही प्रचार प्रसार का नाही करत इंग्लिश भाषेमध्ये, असं त्यांनी प्रश्न केला त्यांच्या गुरूंनी. मग त्यावेळेला म्हणजे असा प्रश्न जेव्हा त्यांनी केला, तर तो कशासाठी केला होता, तर त्या माध्यमातून म्हणजे एक प्रकारे गुरु जे असतात ते म्हणजे गुरुतत्व जे असतं तर ते आपल्या शिष्यातलं शिष्यत्व हेरतच असतं. पहिल्या भेटीतच त्यांनी असं आपलं मनोगत जे आहे ते व्यक्त केलं होतं अभय जे आहेत त्यांच्या पुढे, की जे त्यांचे पुढे शिष्य बनणार होते. पण अभय यांचं कसं होतं, ते प्रभावित झाले होते भक्ती सिद्धांत सरस्वती जे आहेत त्यांच्या वक्तव्यामुळं. त्यांचं खूप छान असं म्हणजे उत्तम असं आपण म्हणू प्रभाव पडायचा, कारण त्यांची वाणीला खूप तेज होतं आणि धार होती. आणि भक्ती विनोद ठाकूर की ज्यांना आपण सातवे म्हणजे गोस्वामी म्हणतो, तर त्यांचे ते सुपुत्र आहेत. आणि असे ते भक्ती सिद्धांत सरस्वती आहेत. तर त्यांचं हे सगळं म्हणजे म्हणणं ऐकल्यानंतर श्रील प्रभुपादांनी काय ठरवलं मनात, की आता आपण त्यांची बुद्धिमत्तापूर्वक म्हणजे विचारपूर्वक अशी जरा परीक्षा घेऊन बघूया, असं श्रील प्रभुपादांना वाटलं. मग अभय यांनी कसं खादी म्हणजे खादी वस्त्र घातलं होतं, खादी कुर्ता आणि म्हणजे कुर्ता पायजमा असं म्हणजे स्वदेशीचा स्वीकार केला होता. म्हणजे मग त्या काळामध्ये म्हणजे भारतामध्ये राजनैतिक चळवळी सुरू होत्या, म्हणजे भारत पारतंत्र्यात होता आणि स्वातंत्र्य मिळवण्यासाठीच्या ज्या चळवळी सुरू होत्या त्यामध्ये गांधींचे ते समर्थक होते, म्हणजे गांधींच्या चळवळीचं समर्थन करायचे. मग आता त्या संदर्भात म्हणजे अभय काय म्हणाले, की त्यांनी प्रश्न उपस्थित केला, की म्हणजे कसं काय शक्य आहे हे सगळं, म्हणजे चैतन्य महाप्रभूंचा संदेश जो आहे तर म्हणजे हे आपल्याला प्रचार प्रसार करायला हरकत नाही, पण हा प्रचार प्रसार आपण जेव्हा करायला जाऊ तेव्हा कोण ऐकेल हा चैतन्य महाप्रभूंचा संदेश. आपला देश तर पारतंत्र्यात आहे, सर्वात प्रथम आपल्याला स्वतंत्र व्हायला पाहिजे. आपण ब्रिटिश शासनामध्ये राहून त्यांच्या विधिविधानांचं त्या शासनाने जे बनवले त्या नियमांचं पालन करून भारतीय संस्कृतीचं कसं काय बरं प्रचार प्रसार करू शकू, अशा पद्धतीने त्यांनी विचार मांडले. मग त्यावेळेला भक्ती सिद्धांत सरस्वती जे त्यांचे गुरु आहेत त्यांनी काय उत्तर दिलं हे सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐकूया. श्रील भक्ती सिद्धांत सरस्वतींनी काय उत्तर दिलं, की कृष्ण भावनामृत जे आहे ते ना भारतातल्या राजनीतीमध्ये येणारं जे परिवर्तन आहे किंवा जे परिवर्तन येणार आहे ना त्याच्यासाठी म्हणजे ना त्याच्यासाठी थांबेल किंवा त्याची प्रतीक्षा करायची कृष्ण भावनामृताला काही गरज नाही. किंवा त्याच्यासाठी ते ना थांबेल ना कुठल्या गोष्टीवर अवलंबून आहे, की कोण राज्य करताय, कधी ब्रिटिश आहेत कधी कोण आहेत. तर कृष्ण भावनामृत इतकं महत्वपूर्ण आहे, की कृष्ण भावनामृत आंदोलनासाठी म्हणजे कुठल्याही गोष्टीची म्हणजे कुठल्याही गोष्टीची ते प्रतीक्षा नाही करू शकत किंवा गरजच नाहीये प्रतीक्षा करण्याची. म्हणजे कोण भारतामध्ये कोण कोण राज्यकर्ते आहेत किंवा भारतामध्ये हे राजनैतिक परिवर्तन झाल्यावरती मग कृष्ण भावनामृत जे आहे तर ते म्हणजे त्या चळवळीची सुरुवात होईल, असं कुठल्याही प्रकारच्या गोष्टींसाठी कृष्ण भावनामृत चळवळ जी आहे तर ती वाटच नाही पाहू शकत आणि वाट पाहण्याची गरज सुद्धा नाही. म्हणजे ह्या सगळ्यातून त्यांना काय सांगायचं होतं,
की भगवान यांच्या प्रचार प्रसारासाठी तुमच्या देशात कुणाचं राज्य आहे आणि तुमचे राज्यकर्ते कोण आहेत ह्याची काहीच गरज नाही. मुघल प्रशासनामध्ये पण चैतन्य महाप्रभूंनी, आपण चांदकाजीची जी गोष्ट आहे ती पाहतो चैतन्य चरितामृतामध्ये, चैतन्य महाप्रभूंच्या चरित्रामध्ये पण अभ्यासतो. तर आपण आता ह्या आचार्य परंपरेमध्ये ते चरित्र पण अभ्यासणार आहोत, तेव्हा ती येईलच गोष्ट. तर म्हणजे कुठलेही राज्यकर्ते, म्हणजे असे म्लेच्छ यवन राज्यकर्ते होते तरी सुद्धा जे आहे ते भक्ती पताका ही जी आहे ती सगळीकडे जी आहे तर ती यशाची पताका म्हणून सगळीकडे जी आहे तर ती प्रचार प्रसार रामधली ठरली होती चैतन्य महाप्रभूंच्या काळात. म्हणजे त्या काळामध्ये सुद्धा इतक्या म्हणजे प्रतिकूल वातावरणामध्ये सुद्धा जो आहे तो भक्तीचा प्रचार प्रसार 500 वर्षापूर्वी चैतन्य महाप्रभूंनी केला होता. मग त्यामुळं भक्ती सिद्धांत सरस्वतींनी काय सांगितलं की अशा कुठल्या गोष्टींसाठी कृष्ण भावनामृत वाट पाहू नाही शकत, म्हणजे इतकी गरज आहे. इथल्या सगळ्या म्हणजे जे लोक आहेत, इथले जे सगळे ह्या भूतलावरचे, तर म्हणजे त्यांचं जीवनातली जी वास्तविकता आहे, तर ती त्यांना समजणं गरजेचं आहे आणि ते वास्तविक आत्मा आहेत. आणि अशी मानवनिर्मित कुठली राजनीतिक प्रणाली जी आहे तर ती सहाय्यता नाही करू शकणार कृष्ण भावना अमृत आंदोलनासाठी. आणि अशा कुठल्या मानवनिर्मित प्रणालीवर अवलंबून राहण्याची काही गरज पण नाहीये. म्हणजे वास्तविक जनकल्याण जे आहे, तर हे कार्य कसं आहे, तर म्हणजे भौतिक आसक्तीपोटीच आहे की मी या पक्षाचा आहे, मी या, म्हणजे ही भौतिक आसक्तीच आहे, इंद्रियांच्या म्हणजे इंद्रिय आसक्तीच आहे की जनकल्याण करणं, सेवा करणं किंवा देशासाठी लढणं, म्हणजे मी काहीतरी करतोय म्हणजे आपलं स्वतःचं महत्व स्थापित करणं. मग ह्या सगळ्याच्या पलीकडे आपण गेलं पाहिजे. हम्म आणि आपण आपली वास्तविक स्थिती समजून घेतली पाहिजे की आपण आत्मा आहोत. आणि आपण आपलं शाश्वत अस्तित्व समजून घेतलं पाहिजे. म्हणजे हे सगळं आपलं म्हणजे अस्तित्व आहे ते अशाश्वत आहे. ही सगळी सरकार अस्थायी आहेत, म्हणजे असं कुठलंही शासन म्हणजे जे आहे, म्हणजे अगदी आपण आपल्याला स्वातंत्र्य मिळालं तरी असलं मानवनिर्मित कुठलंही शासन किंवा राजनीतिक प्रणाली जी आहे तर ती कधीही आपल्याला ह्या मानवतेच्या कार्यामध्ये म्हणजे भक्तीच्या प्रचार प्रसारामध्ये म्हणजे सहाय्य करायला जे आहे तर किंवा सहाय्य करून भक्तीचा प्रचार प्रसार वाढवण्यासाठी बिलकुल नाही मदत करू शकणार. म्हणजे तेवढी क्षमताच नाही आहे त्या कुठल्याही राजनैतिक प्रणालीमध्ये की अशा पद्धतीचं मदत करेल किंवा सहाय्यता करेल. आणि हा वैदिक शास्त्रांचा आणि गुरूंनी सांगितलेला निर्णय आहे या कृष्ण भावनामृताविषयी, म्हणजे कृष्ण भावनामृत आंदोलनाच्या प्रचार प्रसाराविषयी. म्हणजे असं क्षणभंगूर जीवनामध्ये भौतिक स्तरावरच्या जगण्यापेक्षा आपण त्यापेक्षा वरती जे आहे तर ते आलं पाहिजे, म्हणजे उच्च स्तरावर आलं पाहिजे. आणि मनुष्याला पुढचं जीवन जे आहे तर त्या जीवनामध्ये परमेश्वराशी असलेला आपला संबंध काय आहे तर ते जाणलं पाहिजे. हे त्याच्या जीवनाचं कर्तव्य आहे आणि कृष्णांच्या कृपेची प्राप्ती करणे ह्यासाठी स्वतःला तयार केलं पाहिजे. म्हणजे स्वतःला तयार कधी करू शकेल तर ज्या वेळेला आपण कृष्ण भावनामृत आंदोलनामध्ये जे आहे तर ते कार्य करू आणि स्वतःला आपण अशा स्तरावरती तयार करू की भगवान यांच्याशी आपला नित्य संबंध काय आहे हा जाणून घेऊन त्या संबंधाची वृद्धी कशी होईल, तर ती म्हणजे ते प्रयत्न करणे, म्हणजे त्या कृष्णची भक्तिमय प्रेममय सेवा करणे आणि कृष्ण प्राप्तीसाठी प्रयत्न करणे. मग अभय जे आहेत तर त्यांनी हा निष्कर्ष आधी काढला होता की हे कोणी कपटी साधू नाहीयेत पहा, म्हणजे आता कलियुगामध्ये असे ढोंगी साधू असतात ना, मग त्यामुळं भक्ती सिद्धांत सरस्वतींचे जे तर्क होते आणि त्यांचे जे विचार होते हे जेव्हा त्यांनी ऐकले, प्रत्यक्ष त्यांना पाहिलं इथे, नंतर त्यामुळे त्यांना एक आत्मविश्वास आला. आणि मग म्हणजे अभय जे आहेत तर त्यांना त्यांनी भगवान श्रीकृष्ण किंवा भगवत गीता जे आहे तर ह्यांच्या म्हणजे ह्यांच्याविषयीच्या उपदेशांविषयीचं म्हणजे जे आहे तर ते जे सांगितलं होतं म्हणजे मार्गदर्शन केलं होतं तर लहानपणापासून अभय भगवद्गीता किंवा भागवत ह्याचं त्यांच्या परिवारामध्ये म्हणजे किंवा चैतन्य महाप्रभूंचं चरित्र यांचं वाचन आणि अर्चविग्रहांची सेवा, चैतन्य महाप्रभूंची ते पूजा करत आले होते, मग हे सगळे जे विचार होते ह्याच्यासाठी पूरक होतं हे त्यांचं म्हणणं जे होतं. हम्म आणि त्यात आणि तेच म्हणजे आणि तेच म्हणणं जे आहे चैतन्य महाप्रभूंचं जे म्हणणं आहे किंवा जे त्यांचं शिकवण आहे तर
तेच त्यांचे संदेश जे आहेत तर त्यांना भक्ती सिद्धांत सरस्वतींनी शिल प्रभुपादांसमोर प्रस्तुत केलं. मग त्यामुळं त्यांचं म्हणजे अशा पद्धतीचं उच्च स्तरावरचं मार्गदर्शन आणि त्यांची विद्वत्ता आणि त्यांचं जे कौशल्य आहे अशा च्या माध्यमातून म्हणजे अशा उत्तम कौशल्याने त्यांच्यासमोर शिल प्रभुपाद जे आहेत आणि इतर अनुयायी यांच्या समोर चैतन्य महाप्रभूंची शिकवण किंवा उपदेश जे मांडण्याची जी हातोटी आहे, तर हे सगळं पाहून ते अत्यंत आश्चर्यचकित, आपण म्हणतो ना विस्मित, अशा पद्धतीचं म्हणजे भाव म्हणजे भारावून गेले थोडक्यात आश्चर्याने. आणि मग अभयनी लक्षात म्हणजे घेतलं की त्यांचे सगळे तर्क जे आहेत तर ते सगळे हरले होते, म्हणजे त्यांनी जे तर्क केले होते ते सगळे हरून गेले या गुरूंच्या वक्तव्याने. इतकं शास्त्र शुद्ध असं उत्तर त्यांनी दिलं होतं की जे त्या काळाशी सुसंगत असं होतं आणि त्या परिस्थितीची, म्हणजे शास्त्रांचं जे वचन असतं, शास्त्रांचं जे आख्यान असतं, तेच गुरु सांगतात, तेच साधू पुरुष सांगतात. आणि म्हणजे त्यामध्ये कधी ते मिलावट करत नाहीत किंवा मिसळ करत नाहीत, मिसळ भेसळ आपण म्हणतो तसं, ते जसं आहे तसं सांगतात. आणि ते शास्त्रांचं जे प्रतिपादन असतं, शास्त्रांचा गुरूंचा जो निर्णय असतो, म्हणजे साधू गुरु शास्त्रांचा निर्णय नसतो, तो कुठल्याही परिस्थितीमध्ये आणि कुठल्याही काळामध्ये तो कसा असतो तर एक फलश्रुती देणारा असतो, म्हणजे अशा पद्धतीचं ते असतं. आणि हे कशामुळे असतं तर ही भगवानांची वाणी, ती जशीच्या तशी साधू गुरु शास्त्र प्रस्तुत करतात. आणि त्यामुळं ते त्या प्रत्येक काळावरचं एक प्रकारचं म्हणजे उपायच असतो शास्त्रांच्या माध्यमातून, की तिथे कसं कार्य झालं पाहिजे, म्हणजे असं भगवान यांनी मार्गदर्शन आपल्याला वेदामधून आधीच करून ठेवलंय आणि हेच साधू गुरु शास्त्र आपल्याला सांगत असतात. मग आपण त्यानुसार आचरण केलं पाहिजे. आणि अशा पद्धतीनं जेव्हा अभयनी अनुभव केलं की त्यांचे सगळे तर्क हरले ते भक्तिसिद्धांत सरस्वतींच्या समोर, आणि त्यामुळे त्यांना हे साधू अत्यंत पसंत पडले. आणि 2 घंटे म्हणजे 2 तास त्यांनी चर्चा केली तिथे. आणि तरी सुद्धा त्यांची चर्चा पूर्ण नाही झाली, इतके ते भारावून घेऊन त्यांच्याशी चर्चा झाली. आणि मग त्यांचे मित्र आणि ते पुन्हा घरी म्हणजे परतायला निघाले तिथून, म्हणजे ते जिन्यातून खाली आले आणि निघाले. दुसऱ्या मजल्यावर ते भक्ती सिद्धांत सरस्वती होते, त्यांच्याशी त्यांनी चर्चा केली होती. मग जेव्हा श्रील भक्ती सिद्धांत सरस्वतीने हे स्वतंत्रता आंदोलन जे आहे ते अस्थायी आहे सगळं आणि अपूर्ण आहे ते सगळं, म्हणजे हे सगळं शेवटी इंद्रिय तृप्तीच आहे. ही की राष्ट्रवाद किंवा म्हणजे चळवळवाद जो आहे तर ही सगळी इंद्रिय तृप्तीच आहे, भौतिक स्तरच आहे हा. आणि हे जेव्हा त्यांनी सांगितलं तर त्याचा अभयांच्या म्हणजे जो मेंदू आहे ना आपण म्हणू की त्याच्यावर अत्यंत त्याचा म्हणजे गाढ प्रभाव पडला. आणि त्यांना असं वाटलं की ते स्वतः राष्ट्रवादी कमी आहेत. आणि भक्ती सिद्धांत सरस्वती यांचेच अनुयायी आपण अधिक बनलोय. आणि त्यांनी मित्रांना काय सांगितलं आपल्या, ते किती अद्भुत साधू होते नाही. आणि त्यांच्या वाणीमध्ये काय चैतन्य होतं की भगवान चैतन्य यांचा संदेश जो आहे तो अशा अत्यंत सक्षम व्यक्तीच्या हातामध्ये आहे. अशा पद्धतीनं शिल प्रभुपाद त्यांच्या वक्तव्याने भारावून गेले. त्यांचे सगळे तर्क म्हणजे त्यांनी बुद्धीने त्यांची परीक्षा करायची ठरवली गुरूंची, पण त्यांचे सगळे तर्क वितर्क सगळे सगळे जे आहेत ते सपशेल काय ठरले, सगळे अपयशी ठरले. अशा पद्धतीचं भक्ती सिद्धांत सरस्वती जे आहेत तर त्यांचं जे होतं ते म्हणजे त्यांच्या जे उपदेश होते ते अशा पद्धतीचे होते, ज्यांच्या वाणीतून अशा पद्धतीचे जे उद्गार आले किंवा अशा पद्धतीचं जे मार्गदर्शन आलं शिल प्रभुपादांसाठी, त्यामुळे ते पूर्णतः भारावून गेले. म्हणजे काय की गुरु जे असतात त्यांची वाणी जी असते तर ती जी वाणी असते तर ती शास्त्रांना अनुसरूनच प्रत्येक गोष्ट जी आहे तर ती आपल्या शिष्यांना शिष्यांपुढे मांडत असते. आणि मग असे जे भक्तिसिद्धांत सरस्वती आहेत की असे जे प्रभावी गुरु आहेत, म्हणजे त्यांना सिंह गुरु म्हटलं जातं. म्हणजे भक्तिसिद्धांत सरस्वतीच्या चरित्रात आपण अभ्यासू तर ते काय करायचे, जे मायावादी लोक यायचे ना असे म्हणजे शिल प्रभुपाद किंवा आपण सगळीकडे आता पाहतो आपल्या सगळ्या ज्या आध्यात्मिक ग्रंथामध्ये शिल प्रभुपादांनी लिहिलेल्या की जिथे तिथे मायावादाचा विरोध केलाय शिल प्रभुपादांनी, त्यांना पाखंडी म्हणले, हो की नाही, ढोंगी म्हणले. आणि मायावाद्यांच्या वरती सगळेजण म्हणजे मायावादी जे होते तर त्यांच्याविषयी सगळे म्हणजे जे गुरु होते ते त्यांचं खरं स्वरूप सांगायचे, उघड करायचे. म्हणजे अशा पद्धतीचा मायावादींचा प्रत्येक ठिकाणी निषेध नोंदवलेला शिल प्रभुपादांनी पण आपण म्हणजे त्यांच्या ग्रंथामध्ये पाहायला मिळतो. तर भक्ती सिद्धांत सरस्वती होते, ह्यांना पाहून ते मायावादी जर येत असतील, समोरून कोण मायावादी येत असेल तर त्याचं बकोट पकडून की नाही त्याला 2 गुद्दे पण घालायची भक्ती सिद्धांत सरस्वती. असे डॅशिंग गुरु होते, त्यांना सिंह गुरु म्हटलं जातं.
लायन गुरु म्हटलं जातं. खूप सुंदर आहे त्यांचं चरित्र. आता आपण अभ्यासू श्रील प्रभुपादांच्या चरित्रानंतर त्यांचंच चरित्र अभ्यासणार आहोत. तर तेव्हा आणि सखोल जाऊ आपण तिथे. पण असे ते गुरु होते आणि त्यामुळे त्यांना बघून मायावती काय करायचे, समोरून जर येत असतील भक्तिसिद्धांत सरस्वती तर रस्ता बदलून निघून जायचे. अशा पद्धतीचं त्यांचं म्हणजे जबरदस्त धाक आणि वचक होता अशा पाखंडाचं, म्हणजे कोणी म्हणजे पाखंडाचं कोणी प्रदर्शन करत असतील तर, किंवा असे ढोंगी साधू असतील तर, किंवा अशा पद्धतीचे गुरु असतील तर कलियुगामध्ये काही होऊ शकतं ना. तर अशा पद्धतीचे भक्ती सिद्धांत सरस्वती जे होते तर त्यांचं आचरण होतं. आणि भक्ती सिद्धांत सरस्वती जे होते तर म्हणजे त्यांच्याकडून जेव्हा असं उत्तम मार्गदर्शन मिळालं, तेव्हा श्रील प्रभुपादांच्या जीवनातला महत्वाचा प्रसंग सगळ्यांनी लक्षात ठेवूया. श्रील प्रभुपाद बोलता बोलता काय म्हणाले आपल्या मित्राला, की म्हणजे मी त्याच दिवशी भक्तिसिद्धांत सरस्वतींना माझा गुरु मानून टाकलंय. आता फक्त औपचारिक रूपाने म्हणजे गुरु मानायचं राहिले असं म्हणाले. पण ते हृदयातून कसा विचार करत होते म्हणजे पहा, एक उत्तम म्हणजे आध्यात्मिक स्तरावर उन्नत स्वरूप सिद्ध असे जे गुरु असतात, तर त्यांना भेटल्यावर त्यांच्या वाणीचं चैतन्य किंवा त्यांचं जे उपदेश असतात ते इतके म्हणजे इतके उत्तम असतात, किंवा तुमच्या कुठल्याही तर्काला म्हणजे सपशेल अपयशी ठरवणारे असतात. तुमचे मानसिक किंवा भौतिक स्तरावरचे तर्क असतील, किंवा आध्यात्मिक जे जीवन आहे तर तिथे कसं आहे, तर्काला महत्व नाहीये. अशा तर्कांनी कधी भगवान यांना जाणता येत नाही, किंवा भगवान जे आहेत ह्यांच्याविषयी किंवा भक्तीचा प्रचार प्रसाराविषयी किंवा भगवान यांच्या शिकवणी ज्या आहेत, उपदेश आहेत, त्यांचा प्रचार प्रसार करत असताना अशा कुठल्या मानसिक तर्काने आपल्याला कधी काही म्हणजे योग्य अशा पद्धतीचा निर्णय नाही घेता येऊ शकत. तिथे प्रत्यक्ष आचरणच आवश्यक आहे आणि प्रत्यक्ष भगवान यांची सेवाच आवश्यक आहे. आणि त्यामुळे असे जे त्यांचे तर्क होते ना श्रील प्रभुपादांचे, ते सगळे परास्त केले होते आणि हे खऱ्या गुरूंचं लक्षण आहे. आणि असे गुरु श्रील प्रभुपाद यांना भेटले आणि त्यामुळे त्यांनी काय सांगितलं, की मला हृदयामध्ये असं वाटतंय, म्हणजे अशा उत्तम स्वरूप सिद्ध व्यक्तीला जेव्हा आपण भेटतो तेव्हा आपण अनुभवलं असेल पहा, किंवा गुरु महाराज किंवा असे जे मोठे मोठे स्वामी महाराज आपले इस्कॉनचे आपण पाहतो, तेव्हा त्यांना भेटल्यावर आपल्या हृदयामध्ये एक भाव असतो पहा. सगळ्यांनी अनुभवलं असेल, पाहिलं असेल गुरु महाराजांना किंवा अजून दुसऱ्या संतांना पाहिलं असेल, तर आपल्या हृदयामध्ये भाव असतो. तर तसाच भाव होता श्रील प्रभुपादांच्या हृदयामध्ये, की उत्तम साधू पुरुषांना मी आज भेटलोय. आणि त्यांनी मनोमन त्यांना गुरु मानूनच टाकलं होतं त्या दिवशी, आणि बाह्य उपचारच त्यांचा फक्त राहिला होता. म्हणजे अशा पद्धतीचं त्यांचं एक जीव, म्हणजे एक आध्यात्मिक आपण म्हणू स्तर वर आपण एक जीवात्मा आहोत, तर त्यांचा अशा पद्धतीचा भाव होता. आणि असं कार्य जे असतं ते गुरूंचं कार्य असतं. म्हणजे गुरूंची वाणी किंवा गुरूंची दृष्टी तर ही जरी पडली एखाद्यावर तरी त्याचा उद्धार होत असतो एखाद्या जीवात्म्याचा. म्हणजे दीक्षेचे अनेक प्रकार आहेत. दृष्टीने दीक्षा देतात, कुणी स्पर्शाने दीक्षा देतात, कुणी वाणीने, म्हणजे असे कुणी मंत्र दीक्षा, असे भरपूर प्रकार आहेत त्यात सुद्धा दीक्षेचे. पण प्रत्यक्ष गुरूंचा जेव्हा दृष्टिक्षेप पडतो आपल्यावरती, म्हणजे तर त्यावेळेला काय होतं, आपला खऱ्या अर्थाने उद्धार होत असतो. म्हणजे गुरूंचे आपल्यावर, म्हणजे साधू गुरु शास्त्र तर यांच्याविषयी हे इतकं महत्व काय आहे आपण हे समजून घेतलं पाहिजे. शास्त्र म्हणजे भगवान यांची वाणी, म्हणजे शास्त्र म्हणजे भगवान यांचा एक शब्दावतार, ध्वन्यावतार आहे. त्याचबरोबर साधू किंवा गुरु हे काय आहेत, म्हणजे त्यामध्ये गुरु जे आहेत तर ते काय आहेत, तर भगवान, म्हणजे दीक्षा गुरु असो अथवा शिक्षा गुरु असो, चैतन्य चरितामृताच्या आदी लिलामध्ये पहिल्या अध्यायामध्ये येतं हे. तर हे काय आहे, तर भगवान यांची प्रकाश रूप आहेत. भगवान यांच्या समानच त्यांना मानलं गेलं पाहिजे. त्यांच्या इतकंच म्हणजे भगवान यांच्या इतकाच सन्मान त्यांना दिला गेला पाहिजे. मग अशा भक्तांचे म्हणजे जे आहेत तर ते वाणीतून जेव्हा आपण भगवान यांच्याविषयी ऐकतो, किंवा भगवत कार्य कसं केलं पाहिजे, प्रचार प्रसारासंबंधी भगवान यांच्या प्रचार प्रसारासंबंधीचं कार्याला कशी चालना दिली गेली पाहिजे, हे जेव्हा आपण त्यांचं मार्गदर्शन ऐकतो तेव्हा निश्चितच ते कसं असतं, परिपूर्ण असतं, त्रुटी विरहित असतं. कारण ते आपल्या मनाचं काही बोलत नसतात, ते कोणाचं बोलत असतात,
कृष्णांचे उपदेश आपल्यापर्यंत जसंच्या तसं सांगत असतात, शास्त्रांचं म्हणणं सांगत असतात. किंवा साधू म्हणजे कोण, असे कृष्ण भावनामध्ये उच्च स्तरावरची व्यक्ती. साधू या म्हणजे शब्दाला खूप मोठा अर्थ आहे, मग तिथे अर्थ आहे त्याला. तर परमहंस स्तरावरचे लोक, थोडक्यात आपण कृष्ण भावनामध्ये. पण असे की जे फक्त शुद्ध भक्ती सेवेमध्येच रमलेले लोक असतात, त्यांना साधू म्हटलं जातं. तर थोडक्यात अर्थ सांगते मी. तर अशा स्तरावरचे लोकांचं काय म्हणणं आहे की शास्त्रांचा काय निर्णय आहे की अशा पद्धतीचं कुठल्या गोष्टींसाठी राज्य सत्तेचा पालट होईल आणि स्वातंत्र्य येईल, किंवा अशा कुठल्याही गोष्टींसाठी म्हणजे जे कृष्ण भावनामृत आंदोलन आहे ते बिलकुल वाट नाही पाहू शकत. असं जेव्हा त्यांनी सांगितलं तेव्हा त्याचा म्हणजे सगळे प्रश्न जे शिला प्रभुपादांच्या हृदयातले जे आहेत ते संपले आणि त्यांनी त्यांना गुरु म्हणून स्वीकारलं होतं हृदयातून. अशा पद्धतीचं गुरूंचं आपल्या जीवनामध्ये महत्व असतं की त्यांची वाणी जी आहे तर ती जी आहे ती आपल्या हृदयापर्यंत त्या वाणीचं म्हणजे जे आहे तर ते आपल्या म्हणजे आपल्या हृदयाला हात घालण्याचं किंवा आपण म्हणू हृदयावर प्रभाव टाकण्याचं जे आहे तर त्या वाणीमध्ये तेवढं बळ असतं, आध्यात्मिक बळ. आणि म्हणून ते आचार्य किंवा गुरु परंपरेशी जोडलेले असे महान आचार्य असतात. म्हणजे आपल्यासारखे सामान्य जीवनाच्या कल्पनेच्या पण पलीकडचे विषय आहेत, पण अशा पद्धतीची ती वाणी असते गुरूंची. हे आपण नेहमी अनुभवलं बघा असं सर्व गुरूंच्या बाबतीत. तर असंच अगदी श्रील प्रभुपादांच्या बाबतीत घडलं. आता पुढे जाऊया आपण. आता अभय जे होते तर ते थोडेसे असे धाडसी होते ना. म्हणजे त्यांना आपल्याला गुरूंच्या बुद्धिमत्तेची चर्चा करूया अशा पद्धतीने गुरूंच्या विषयी आपण म्हणजे त्यांच्या बुद्धिमत्तेची तपासणी करून जरा त्यांच्याशी चर्चा करून माहिती घेऊया असा त्यांनी प्रयत्न केला होता. मग हे भौतिक स्तरावर जेव्हा आपल्याला असं वाटतं तेव्हा आपले हृदयस्थ श्रीकृष्ण आहेत आणि गुरु म्हणजे ते श्रीकृष्णांचंच दुसरं रूप आहे. तर गुरूंनी त्यांना त्या तर्कामध्ये पूर्णतः म्हणजे काय केलं होतं, परास्त केलं होतं. म्हणजे पूर्णतः अपयशी ठरले होते, हरले होते. ह्या तर्कांच्या माध्यमातून प्रश्न विचारून त्यांच्या बुद्धीची चाचपणी करायला गेले होते हे जे श्रील प्रभुपाद आहेत. पण ते पूर्णतः हरून गेले आणि त्यामुळे त्यांनी समजून घेतलं की ही खरी गरज आहे. आता खरी गरज आहे कृष्ण भावनामृत आंदोलनामध्ये आपण जे आहे तर ते प्रचार प्रसार करण्याची किंवा कृष्ण आंदोलनामध्ये सहभागी होण्याची. आणि अशा पद्धतीने श्रील प्रभुपादांनी आपले विचार व्यक्त केले आणि ते त्या आश्रमातून बाहेर पडले आणि त्याच दिवशी त्यांनी गुरूंना स्वीकारलेलं होतं जसं मी म्हटलं. मग आता 1930 मध्ये त्यांचे जे वडील आहेत तर त्यांचा मृत्यू झाला. मग म्हणजे त्यावेळेला गौडीय वैष्णव जे होते तर त्यानुसार म्हणजे गौडीय वैष्णवांच्या परंपरेमध्ये ज्या पद्धतीने एखाद्या वैष्णव जे आहेत तर त्यांचा मृत्यू झाल्यानंतर जे काही अंत्यसंस्कार केले जातात त्यानुसार गौरमोहन डे आहेत तर त्यांचे बाबतीत सगळे म्हणजे जे हे सोपस्कर आहेत तर ते पार पाडले गेले. आता पुढे काय घडलं ते आपण पाहणार आहोत. हो, त्याची पुढची स्लाइड घेऊया. एक स्लाइड होईल आपली, आपण ते करूया. आता भक्ती सिद्धांत सरस्वतींची त्यांची पहिली भेट झाली कलकत्त्याला आणि त्यानंतर अभय जे आहेत तर ते अलाहाबादला जे आहेत ते स्थलांतरित झाले. आणि तिथे त्यांनी आपला औषध निर्माण या संदर्भातला जो आहे तर तो व्यवसाय सुरुवात केला. व्यवसायाला त्यांनी सुरुवात केली. आता त्यांच्या विवाहाविषयी थोडस आपण जाणून घेणार आहोत. तर श्रील प्रभुपाद जे आहेत तर त्यांचं जो विवाह आहे तो तो एका म्हणजे सुवर्णवणिक कुटुंबातली जी मुलगी होती तर तिच्याशी झाला होता. ते जेव्हा कॉलेजमध्ये अध्ययन करत होते तर त्यावेळेला म्हणजे त्यांच्या जे व्यापारी संगी होते वडिलांचे म्हणजे व्यापारामधले मित्र वगैरे असते तर त्यांच्या म्हणजे माहितीतून असं त्यांना एक स्थळ कळलं. म्हणजे त्यांच्यापैकीच एक व्यापारी होते आणि ते सुवर्णवणिक कुटुंब म्हणजे असं होतं. तर त्यांची कन्या होती राधा राणी दत्त म्हणून. तर तिच्याशी श्रील प्रभुपादांचे जे वडील आहेत मोहन डे यांनी श्रील प्रभुपादांचा विवाह करून दिला.
मग अनेक वर्ष आपल्या परिवारासोबत राहत होते ते. आणि त्यांच्या पत्नीसोबत ते राहत होते. आणि असं जरी असलं तरी त्यांचं कॉलेजचं शिक्षण सुरू असल्यामुळे त्यांच्यावर कुटुंबाची जबाबदारी नव्हती पडली. पहिल्यांदा त्यांना कॉलेजातलं शिक्षण पूर्ण करायचं होतं. आणि मग कॉलेजातलं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मग अर्थार्जन किंवा ह्या सगळ्या जबाबदाऱ्या त्यांच्यावर, म्हणजे अशा पद्धतीचं त्यांचं जे होतं ते जीवनक्रम होता. मग आता इथे हा भाग आपण समजून घेऊया की या दरम्यान, कॉलेजच्या दरम्यान त्यांचे राष्ट्रीय विचारांनी म्हणजे प्रेरित होणं आणि सुभाषचंद्र बोस आणि गांधीजी हे आध्यात्मिक असतील म्हणून ते त्यांच्याकडे आकर्षले गेले होते. पण त्यांना त्यांच्या राजकीय कुठल्याही म्हणजे कार्यक्रमामध्ये मध्ये कुठलाही रस नव्हता. आणि मग असे जे शिल प्रभुपाद आहेत, तर त्यांच्यावर आता परिवाराच्या सगळ्या जबाबदाऱ्या पडल्या आणि त्यांचं प्रचार कार्याचं पण सुरू होतं. म्हणजे एकाच वेळी हा संघर्ष चालू होता त्यांचा. मग आता त्यांची पत्नी सुद्धा धार्मिक होती. पण तिला कृष्ण भावनामृताचा जो प्रचार प्रसार आहे, ह्यासाठी कार्य करायला बिलकुल आवडायचं नाही. म्हणजे म्हणजे तिला या विचार जे होते तर ते पटायचे नाहीत आणि तिला ते पसंतही नव्हते. आणि त्यामुळं अभयने अनेक वेळा आपल्या घरात ते चर्चा करायचा प्रयत्न केला. कुटुंबामध्ये हे आध्यात्मिक विचार जे आहेत तर ते सांगण्याचा प्रयत्न केला किंवा भगवद्गीतेविषयी प्रवचन केलं. तर त्यावेळेला त्यांची पत्नी असते ती घराच्या वरच्या मजल्यावर जाऊन बसायची किंवा तिला चहा प्यायला आवडायचा. म्हणजे अशा पद्धतीचं तिचं वागणं होतं. म्हणजे काय की इतक्या पद्धतीचे प्रयत्न करून सुद्धा म्हणजे त्या कधीही शिलप्रभुपादांच्या कार्यामध्ये सामील झाल्या नाहीत, की त्यांनी रस घेतला नाही त्यांच्या पत्नींनी. आता औषध विक्रेता म्हणून काय करायचे शिलप्रभुपाद, जे आहेत तर ते रेल्वेने प्रवास करायचे आणि विशेषतः उत्तर भारतामध्ये. मग त्यांना असं वाटायचं की मी जर धनिक झालो तर मी हे सगळं धन जे आहे ते भक्ती सिद्धांत सरस्वती जे आहेत तर त्यांच्या म्हणजे मार्गदर्शनानुसार प्रचार कार्यामध्ये लावेल. आणि या विचाराने ते आपला व्यापार जे आहे ते अत्यंत उत्साहाने करायचे. ठीक आहे. अशा पद्धतीचं त्यांचं म्हणजे जे होतं ते आचरण होतं. मग आता इथे आपण समजून घेऊया की शिलप्रभुपादांच्या जीवनामध्ये पुढचे प्रसंग कसे घडले. म्हणजे 1935 मध्ये शिल भक्ती सिद्धार्थ सरस्वती जे आहेत तर त्यांची जी आहे तर म्हणजे त्यांच्या संपर्कातले सगळे जे भक्त आहेत तर त्या सगळ्यांनी त्यांचं 62वी जन्मतिथी जी आहे तर ती साजरी करण्याचं ठरवलं. म्हणजे त्यांचा 62वा वाढदिवस. मग अभयनी काय केलं, मुंबईमध्ये त्या आपल्या गुरुभाई आहेत सगळ्यांची बैठक बोलावली. आणि तिथे कविता एक म्हणजे आणि एक निबंध प्रस्तुत केला. आणि ते सगळं इतकं सगळ्यांना आवडलं की गौडीय मठाच्या पत्रिका निघायची त्यावेळेला. तर त्याला पत्रिका म्हणजेच काय, मॅगझिन. थोडक्यात आपल्याला समजेल, पत्रिका हा शब्द थोडासा वेगळा वाटत असेल तर ते आपण समजून घेतलं. मॅगझिन असं म्हणतो आपण इंग्लिशमध्ये. तर हार्मोनिस्ट, दी हार्मोनिस्ट म्हणून अत्यंत प्रसिद्ध होतं गौडीय मठाचं हे मॅगझिन. आणि ते प्रकाशित व्हायचं. तर तिथे म्हणजे त्यांना अभयचरण अरविंद जे आहेत तर त्यांचं जे आहे ती कविता त्याच्यात प्रसिद्ध झाली. आणि तिथे त्यांच्याविषयी गौडीय मठातले जे होते गुरुबाई त्यांनी त्यांच्याविषयी उल्लेख कवी असा केला. म्हणजे त्यांची प्रथम प्रकाशित रचना जी होती तर त्याला इतकं यश मिळालं. म्हणजे की ती कविता पहा, म्हणजे ती भक्तिसिद्धांत सरस्वतींच्याकडे आधी पोचली आणि त्यांना इतका आवडला तो पद्यांश की त्यांनी सांगितलं की ही हार्मोनिस्ट मध्ये प्रसिद्ध करा आणि हा जो काही लिखाण करेल ते हार्मोनिस्ट मध्ये प्रसिद्ध करा म्हणून. आणि त्यांनी सगळ्या आपल्या अतिथी जे होते तिथे कार्यक्रमाला आलेले त्यांच्या समोर ती कविता जी आहे तर ती वाचून दाखवली. म्हणजे काय की अशा पद्धतीने जे आहे ते गुरूंच्या आनंदासाठी कार्य करणारा हा शिष्य असतो पहा. म्हणजे कशा पद्धतीचं कार्य असतं पहा शिष्याचं पण. म्हणजे त्यांच्याकडून हे कार्य अगदी नकळत घडलं. आणि अशाच पद्धतीचं म्हणजे मार्गदर्शन भक्ती सिद्धांत सरस्वतींकडून त्यांना मिळत गेलं. म्हणजे शिलप्रभुपाद जे आहेत तर त्यांना आपल्या गुरूंच्या मनातलं जे काही आहे ते त्यांनी जाणलं होतं. आणि त्यामुळं त्यांची त्यांच्यावर कृपा होत होती हे त्यांना लक्षात आलं होतं शिलप्रभुपादांना. आणि त्यामुळं त्यांच्यावर अत्यंत संतुष्ट होऊन भक्ती
सरस्वतीने काय सांगितलं, हा जो काही लिहिल ते प्रकाशित करून टाका, त्या संपादकाला सांगितलं. अशा पद्धतीचं जे आहे, तर त्यांच्या गुरूंचं, श्रील प्रभुपादांच्या गुरूंचं त्यांच्याबद्दल आचरण होतं. मग आता जे ब्रजमंडल आहे, तर तिथे म्हणजे तिथले प्रसंग आहेत. म्हणजे जेव्हा भक्ती सिद्धांत सरस्वती जे आहेत, तर ते जे आहेत, तर ते वेगवेगळ्या ठिकाणी भ्रमण करत असत आणि प्रवचन करत असत. मग त्यावेळेला म्हणजे काय घडलं, म्हणजे किंवा श्रील प्रभुपादांची भेट कशी झाली, किंवा या संदर्भातली ही लीला आहे. तर म्हणजे तो जो भाग आहे, तर तो आपण सखोल अभ्यासणार आहोत. मग आता त्याआधी आपण थोडासा हा भाग समजून घेऊया, की श्रील भक्तिसिद्धांत सरस्वती जे आहेत, तर त्यांना त्यांना जेव्हा दीक्षित केलं, श्रील भक्तिसिद्धांत सरस्वती आणि श्रील प्रभुपादांना जेव्हा दीक्षित केलं, तर त्यानंतर म्हणजे त्यांची जी भेट आहे ती 10 वर्षांनी घडली. म्हणजे 1922 साली श्रील प्रभुपाद हे दीक्षित झाले. पण त्यानंतर जवळजवळ 10 वर्षांपेक्षा अधिक काळ, म्हणजे तर 1935 साली त्यांची भेट झाली. हम्म आणि त्यावेळेला भक्तिसिद्धांत सरस्वती यांनी अभयानं सांगितलं, की माझी इच्छा आहे की पुस्तकं छापायला हवी. कधी तुझ्याकडं धन आलं तर तू काय कर, पुस्तकं छाप. आणि हा प्रसंग कुठे घडला, राधाकुंड जे वृंदावनातला आहे, तर तिथं तिथून ते सकाळच्या वेळेला, म्हणजे पहाटेच्या वेळेला असं चालत फिरत होते. आणि त्यावेळेला आपल्या गुरूंना पाहून म्हणजे जे श्रील प्रभुपाद आहे, तर ते त्यांचं जे म्हणणं आहे ते कान देऊन अगदी ऐकत होते. आणि त्यावेळेला भक्तिसिद्धांत सरस्वती यांनी काय सांगितलं, जर तुला कधी धन मिळालं तर तू काय कर, पुस्तकं छाप. आणि ह्या प्रसंगाचा अभय यांच्या हृदयावर किंवा यांच्या जीवनावर फार मोठा म्हणजे आपण म्हणू खूप म्हणजे खूप मोठा असा परिणाम झाला. म्हणजे गुरुची वाणीच अशी असते की आपल्या हृदयावर किंवा आपल्या जीवनावर पूर्णतः त्यांचा ताबा येतो. म्हणजे गुरूंचे आपण होऊन जातो. म्हणजे जेव्हा आपण गुरूंच्याकडून दीक्षा घेतो ना, तेव्हा आपण गुरूंचे होऊन जातो. आपले सगळं प्रारब्ध, आपलं जीवन, आपल्याकडं असणारं सगळं काही, संपत्ती, पैसा, सगळं गुरूंचं बनतं. अशा पद्धतीचं असतं. म्हणजे गुरूंच्या चरणी समर्पण म्हणजे काय, अशा पद्धतीचं समर्पण एका शिष्याचं असणं आवश्यक. आपण गुरूंचे म्हणतो, जे काही आहे ते गुरूंचं आहे, माझं नाहीये. आणि गुरूंच्या इच्छेनुसार कार्य चालतं. मग गुरुंनी जेव्हा सांगितलं त्यांना, की तुझ्याकडे जेव्हा पैसे येतील तेव्हा तू काय कर, पुस्तकं छाप. तर श्रील प्रभुपादांच्या हृदयामध्ये ते विचार जे आहेत ते अत्यंत ठसले. म्हणजे ही गुरुची वाणी कार्य करत असते. म्हणजे गुरु जरी नसतील तरी गुरुची वाणी जी आहे ती त्यांच्या ग्रंथामध्ये मिळते. आणि त्यामुळे गुरूंचे ग्रंथ, गुरूंनी लिहिलेले ग्रंथ म्हणजे प्रत्येक सहवास असतो. आणि म्हणून गुरूंचं प्रत्यक्ष म्हणजे शारीरिकदृष्ट्या आपल्याला उपस्थिती जरी जाणवली नाही, म्हणजे उपस्थिती नसेल जरी, तरी देखील गुरूंची जी वाणी म्हणजेच काय, त्यांचे ग्रंथ आहेत किंवा श्रील प्रभुपादांची प्रवचन, तर ती वाणी म्हणजे काय, प्रत्यक्ष गुरूंची उपस्थितीच आहे. किंवा ग्रंथ म्हणजे काय, तर प्रत्यक्ष उपस्थिती गुरूंची. गुरूंशी आपला संबंध प्रस्थापित कसा होतो, त्यांची वाणी आपल्या हृदयावर ठसते, आपल्या मेंदूवर त्याचा अत्यंत म्हणजे परिणाम होतो, प्रभाव पडतो आपल्या म्हणजे बुद्धीवर. बुद्धी विवेकी बनायला लागते, शुद्ध बनायला लागते. आणि असा परिणाम आपल्यावर जेव्हा होतो, त्यावेळेला आपल्यामध्ये परिवर्तन होतं. आणि असाच प्रभाव जो आहे तो श्रील प्रभुपादांच्या वरती त्यांच्या गुरूंच्या वाणीचा पडत होता. आणि म्हणून श्रील प्रभुपादांचे ग्रंथ आहेत ते आपण का वाचायचे, तर श्रील प्रभुपादांनी काय सांगितलंय, मला जे काही सांगायचंय ते माझ्या ग्रंथामध्ये मी लिहून ठेवलंय. आणि मला जे काही बोलायचं ते मी माझ्या ग्रंथामध्ये सांगितलंय. आणि जे काही सांगितलंय श्रील प्रभुपादांनी ते कोणाबद्दल सांगितले, कृष्णांबद्दल, कृष्णांचे विचार, म्हणजे जे काही शास्त्र साधू गुरु सांगतात, त्यांच्या गुरुने जे काही सांगून ठेवलंय, शास्त्रांनी गुरु हेच त्यांनी लिहिलंय आपल्या ग्रंथामध्ये. जेव्हा आपण श्रील प्रभुपादांचे ग्रंथ वाचतो तेव्हा आपण काय करतो, तर त्या म्हणजे श्रील प्रभुपादांशी आपला एक प्रकारे संबंध प्रस्थापित करतो, आपलं नातं प्रस्थापित. म्हणजे ग्रंथ ही नुसती पुस्तकांची पानं नाही आहेत, तर श्रील प्रभुपाद स्वतः तिथं आपल्याला भेटतात त्यांच्या ग्रंथांमध्ये. आणि त्या ग्रंथांची आपली जी जवळीक आहे, म्हणजे श्रील प्रभुपादांशी आपली जवळीक जी आहे ती निर्माण होते. किंवा त्या ग्रंथांचं वाचन म्हणजे श्रील प्रभुपादांची आपली झालेली, त्यांच्याशी झालेली प्रत्येक वेळी ती भेट असते. आणि हा अनमोल ठेवा असतो. आपण सगळ्यांनी लक्षात घेऊया. पुढे ते येईलच, कसं त्यांनी ग्रंथ
लेखन केलं. पण हा भाग आपण लक्षात घेऊ, ही गुरुची वाणी जी आहे तर ती इतकी प्रभावी असते. श्रील प्रभुपादांच्यावर इतका प्रभाव टाकणारी म्हणून त्यांच्या गुरूंची वाणी होती. कारण गुरु जे आहेत तर त्यांचं स्थान एखाद्या शिष्यासाठी अशा पद्धतीनं अत्यंत महत्वाचं असतं की त्यांचे विचार जे आहेत ते हृदयात ठसतात. आणि असेच गुरु त्या शिष्याच्या जीवनामध्ये येतात की जे त्याच्यासाठी आवश्यक आहे. कृष्ण त्याचं सगळं प्रयोजन करत असतात. कृष्णांची ती योजना असते आणि त्यानुसार श्रील प्रभुपादांच्या जीवनामध्ये असे भक्ती सिद्धांत सरस्वती जे आहेत तर त्यांच्या स्वरूपातले गुरु आले. आता पुढे काय घडलं तर हे सगळं आता आपलं वेळ झाली तर पुढच्या भागात ही फार मोठी लीला आहे तर ते आपण पुढच्या भागापासून म्हणजे पुढच्या आपल्या क्लासमध्ये ती अभ्यासूया. थोडं श्रील प्रभुपादांचं चरित्र सखोल आहे, आपल्याला 1 2 3 सेशन लागतील, पण सगळ्यांनी लक्षात ठेवून येऊया आणि हे सगळे मुद्दे टिपून घेऊया. कारण हे सगळे मुद्दे प्रत्येक चरित्रामध्ये नाही आहेत. म्हणजे लीलामृत मधून काही आपण भाग घेतला किंवा छोट्या चरित्रातून किंवा त्यांच्या प्रवचनातून किंवा त्यांच्याविषयी इतर भक्तांनी किंवा त्यांच्याविषयीचे जे लिखाण आहेत असं सगळं आपण हे घेतलंय. तर त्यामुळं आपण सगळ्यांनी त्यांच्याविषयीचे सेशन किंवा सगळ्या आचार्यांच्या विषयी पण आपण असंच संकलन केलंय माहितीचं, तर ते आपण ऐकायला यायचा प्रयत्न करूया. आपण इथे थांबूया. कोणाला काही शंका असेल आतापर्यंत जे काही अभ्यासलं तर ते आपण म्हणजे विचारायचा भाग करू किंवा शंका डाऊट्स काही नसतील समजा तर आपल्याला ह्या चरित्रातला कुठला भाग आवडला, त्याचा आपल्याला काय म्हणजे परिणाम वाटला किंवा कुठल्या गोष्टीमुळे आपण प्रभावित झालो असं सगळ्यांनी आपण व्यक्त करूया. या आचार्यांच्या चरित्रातून हेच शिकायचंय. आपल्याला शिष्यत्व भाव आणायचंय आपल्या अंगी. आपल्यामध्ये दास्य भाव आला पाहिजे. म्हणजे दास्य भाव शिष्यभाव कधी येतो, आपण आपले जे गुरु आहेत किंवा गुरूंचे गुरु परमगुरु जे आहेत ते आपल्या म्हणजे जे आहेत तर ते एक उत्तम शिष्य बनण्याचा त्यांनी आपल्या जीवनामध्ये कसा प्रयत्न केला, गुरूंची शिकवण गुरूंचा उपदेश त्यांनी कसा तंतोतंत पाळला आणि त्यांनी जे सांगितलंय ते तसंच्या तसं त्यांनी कसं आपल्या आचरणात उतरवलं, हे जेव्हा आपण पाहतो ना तेव्हा आपण आचरण करायला सुरुवात करतो, हो की नाही. मग चैतन्य महाप्रभूंची जी शिकवण आहे तर ती 6 गोस्वामींनी प्रत्यक्ष आचरणात उतरवली. मग 6 गोस्वामींनी जे शिष्य बनवले त्यांनी आपल्या आचरणात उतरवली. म्हणजे ही परंपरा आहे आणि परंपरेला जोडल्यामुळं आपण काय करतो, आपले गुरु त्यांचेही गुरु म्हणजे परमगुरु ह्यांनी कशा पद्धतीने उत्तम शिष्यत्व अंगी बाणवलं आणि प्रत्येक उपदेश गुरूंचा आचरणात उतरवला, तर हेच तर आपण शिकायचं. आणि हे जेव्हा आपण शिकतो तेव्हा काय होतं तर आपल्यामध्ये तो दास्य भाव जो आहे तो येतो. म्हणजे गुरूंना शरण जायचं म्हणजे काय, गुरूंना आपलं सर्व काही आपण देऊन टाकतो. जेव्हा दीक्षा होते तेव्हा जे काही आपलं सगळं आहे ते गुरूंचं होऊन जातं. आणि मग असे जे गुरु आहेत त्यांचं सगळं काही आहे. म्हणजे 2 रुपये खर्च करताना पण विचार करेन, हे गुरूंचं धन आहे माझ्याकडे जे आहे ते, मग मी विचार करेन की मी हे खर्च करू की नको, योग्य आहे का हा खर्च करणं किंवा हे म्हणजे आवश्यक आहे का, म्हणजे अशा पद्धतीनं म्हणजे हे एखाद्या वैष्णवाच्या कल्याणासाठी लागेल का, कारणी लागेल का, किंवा हे एखाद्या म्हणजे एखाद्या कृष्ण भक्ताला उपयोगाला येईल का, किंवा असे अनेक गोष्टी म्हणजे की कृष्णांना केंद्रस्थानी ठेवून प्रत्येक ठिकाणी गुरूंच्या मार्गदर्शनाखाली, गुरु हे सर्वश्रेष्ठ वैष्णव आहेत, त्यांच्या मार्गदर्शनानुसार आपला विचार झाला पाहिजे. मग हा खरा शरण भाव आहे आणि हा आपल्यामध्ये उतरवण्यासाठी आपण काय अभ्यासलं पाहिजे, अशा भक्तांची, उच्च कोटीचे जे गुरु आहेत, आचार्य आहेत उच्च कोटीचे, तर त्यांची चरित्र आपण म्हणून अभ्यासतो आहोत आणि ह्याच्यातून आपण हा भाव शिकायचा. आपण म्हणतो की मी शरण गेलोय कृष्णांना, मी गुरूंना शरण गेलोय, पण आपण जर शरण जातो तर काय करायला पाहिजे, त्यांचं म्हणणं आपण ऐकलं पाहिजे आणि ते आचरणात आणलं पाहिजे. श्रील प्रभुपाद सांगतात की मंगल आरतीला आपण म्हणजे ही खूप उत्तम परंपरा, गुरु शिष्य परंपरेमध्ये ही उत्तम पद्धती श्रील प्रभुपादांनी सुरू केली की मंगल आरतीला आपण जोडले जाणं, मंगल आरतीला आपण उपस्थित राहणं. मग आपला खरा शरण भाव, आपण खरेखुरे त्यांचे दास्य भावामधले शिष्य किंवा असे कधी ठरू तर त्यांनी सांगितलेल्या उपदेशांचं तंतोतंत पालन करू, त्यांच्या म्हणण्याचं तंतोतंत पालन करू, जसं श्रील प्रभुपादांनी भक्ती सिद्धांत सरस्वतींच्या म्हणण्याचं तंतोतंत पालन केलं. मग असं पालन म्हणजे काय,
सोपी गोष्ट आहे. अगदी थोडक्यात सुरुवात आपण करायचीच झाली तर मंगल आरतीला आपण उपस्थित राहू. श्रील प्रभुपादांच्या विषयी तर मला प्रेम व्यक्त करायचं आहे. माझ्या गुरूंच्या विषयी गुरु महाराजांचे तर त्यांनी काय सांगितलंय, मंगल आरतीला आपण उपस्थित राहायचं. श्रीकृष्ण आपल्यावर दृष्टिक्षेप टाकत असतात. त्यावेळेला आपण नाचून गाऊन संकीर्तन करून आनंदाने करताल वाजवून है ना, मृदुंगाच्या तालावर टाळ्या वाजवून जी काय आहे, तर श्रीकृष्ण आणि राधाराणी यांची 100 वर्षांची ती भेट आहे. तो आनंद तिथे व्यक्त करणं म्हणजे मंगल आरती. पहाटेची ती वेळ असते आणि त्यावेळेला आणि गुरूंचं ध्यान करणं. गुरु सर्वश्रेष्ठ वैष्णव आहेत, त्यांच्या आनंदात सहभागी झालं. ते ध्यान ध्यान कोणाचं करतात, सदैव कृष्णांचं ध्यान करतात. मग असे जे उच्च कोटीचे आपले गुरु आहेत, किंवा आपले जे परम गुरु आहेत, म्हणजे किंवा आचार्य परंपरेतले गुरु आहेत, ते त्यावेळेला तिथे उपस्थित असतात. मग त्यांचे आपण आशीर्वाद घेणं हे सांगितले श्रील प्रभुपादांनी. मग हे जर आपण केलं नाही तर आपण उत्तम शिष्य ठरू का? मग तो कसला शरण भाव आहे, तो कसला शिष्य भाव आहे? आपण डिसायपल कोर्स केलाय, आपण आयडीसी कोर्स केलाय आपण, पण आपण जर ह्या छोट्याशा गोष्टीचं पालन करत नसू. 16 वेळा जप करायला सांगितलं, 4 निमक तत्वांचं पालन करायला सांगितलं त्याने आपल्याला, पण ह्यांचंच जर आपण पालन करत नसू, मंगल आरतीला आपण उपस्थित राहत नसू, गुरुपूजेला आपण ऑनलाईन मंदिराशी जोडले जात नसू, तर मग ह्या सगळ्याचा काय अर्थ आहे? आपण फक्त ते म्हणजे फक्त आपण ते सांगतोय की हे असं करायला पाहिजे, सांगितलंय गुरूंनी, पण भक्ती सिद्धांत सरस्वतीने असं नाही केलंय, ते आचरणात आणले. गुरुपरंपरेतल्या प्रत्येक आचार्यांनी आचरणातून जो उदाहरण बनतो तो आचार्य असतो, म्हणून त्यांना आचार्य म्हटलं जातं. आणि असे आचार्य म्हणजे भक्ती सिद्धांत सरस्वती असे गुरु आहेत. अशा गुरूंचे शिष्य आचार्य म्हणजे श्रील प्रभुपाद आहेत. अशा गुरूंचे असे जे श्रील प्रभुपाद आहेत त्यांचे शिष्य म्हणजे असे गुरु म्हणजे आपले गुरु महाराज आहेत. मग त्यांना कधी आपण संतुष्ट करू शकू? ज्या वेळेला त्यांनी जे सांगितले, छोट्या छोट्या गोष्टींपासून मोठ्या गोष्टीपर्यंत जे जे मार्गदर्शन केले, तर ते तसंच्या तसं आचरणात आपण आणलं पाहिजे. तेव्हा गुरु संतुष्ट होतील. जेव्हा आपले गुरु महाराज संतुष्ट होतात तेव्हा श्रील प्रभुपाद संतुष्ट होतात. अशा पद्धतीनं हे साखळी पद्धतीनं परंपरा पद्धतीनं कुठे पोहोचतं, कृष्णांपर्यंत पोहोचतं. म्हणजे गुरूंना संतुष्ट करणं, श्रील प्रभुपादांना संतुष्ट करणं म्हणजे कोणाला संतुष्ट करणं आहे, कृष्णांना. कारण ही गुरु परंपरा आहे. कृष्णांनी ज्ञान ब्रह्माजींना दिलं, ब्रह्माजींनी नारद मुनींना ज्ञान दिलं, नारद मुनींनी हे ज्ञान मध्वाचार्यांना दिलं, मध्वाचार्यांनी आपल्या शिष्यांना दिलं. ह्या परंपरेमध्ये चैतन्य महाप्रभू आहेत, पुन्हा 6 स्वामी आहेत, पुन्हा वृंदावनदास ठाकूर असे उत्तम उत्तम भक्त आहेत. नरोत्तम दास ठाकूर, त्यानंतर भक्ती सिद्धांत भक्ती विनोद ठाकूर, त्यानंतर जगन्नाथ दास बापजी, त्यानंतर असे म्हणजे जे आहेत, ही परंपरा आहे. आणि ही जी परंपरा आहे ती श्रील प्रभुपाद पर्यंत आलेली अशी परंपरा आहे. आणि पुन्हा ती कुठे आली, तर गुरु महाराजांपर्यंत. म्हणजे ही परंपरा जी आहे, तर ह्या परंपरेतनं हे ज्ञान आलेलं आहे. मग जर आपण गुरु महाराजांना संतुष्टीसाठी प्रयत्न केले तर ते कुठे पोहोचतं, कृष्णांपर्यंत पोहोचतं. म्हणजे जर गुरु संतुष्ट तर श्रीकृष्ण संतुष्ट. म्हणजे गुरु आणि आपले प्रमुख संस्थापक आचार्य श्रील प्रभुपाद संतुष्ट, तर कोण संतुष्ट असतात, श्रीकृष्ण संतुष्ट असतात. मग रोज आपल्याला संधी आहे, सकाळी उठून पहिल्यांदा मी काय करेन, गुरूंना खुश करेन, गुरूंना संतुष्ट, आणि ही बिलकुल नाही मी सोडेन, हा भाव असला पाहिजे एका शिष्याचा. हा मानवी जन्म जो आहे तो मला दुर्मिळ असा मिळालाय, आणि ह्या वेळेला मी काय करेन, सर्वात प्रथम उठून काय करेन, तर माझ्या गुरूंना संतुष्ट करेन. ही तळमळ असली पाहिजे, तेव्हा ते उत्तम शिष्यत्व आहे, तेव्हा तो शरणभाव आहे, तेव्हा ती दास्यता आहे की मी गुरूंचा बनलोय आणि गुरूंसाठी हे जीवन जे आहे ते पूर्णतः समर्पित आहे. मग सर्वात पहिल्यांदा उठून मी काय करेन, गुरूंच्या चरणी वंदन करेन आणि गुरु अष्टक गायन, आणि त्याचबरोबर कृष्णांच्या आरतीसाठी म्हणजे कृष्णांच्या विग्रहाचं दर्शन घेण्यासाठी गुरु काय करतात, तर दिवस रात्र कृष्णांच्या ध्यानामध्ये ते गुंतलेले असतात, दिवस रात्र कृष्णांच्या सेवेमध्ये. म्हणजे गुरूंना आवडतं ते मी करेन, हे गुरूंनी मला सांगितलं ते मी करेन, हा शिष्यभाव आहे. हेच हेच आचरणात आणलं श्रील प्रभुपादांनी, हेच आचरणात आणलं भक्ती सिद्धांत सरस्वतींनी आणि आचार्य परंपरेतल्या सगळ्या गुरूंनी. मग हेच आपल्याला आचरणात आणायचंय, तेव्हा आपल्याला गुरूंना संतुष्ट करता येतील. आणि गुरूंना जेव्हा आपण संतुष्ट करतो तेव्हा श्रीकृष्ण संतुष्ट होईल. अन्यथा आपण दीक्षित आहोत पण आपण मंगल आरती येत नाही, आपण कुठल्याही सेवेसाठी जात नाही, कृष्ण कसे संतुष्ट होतील, गुरु कसे संतुष्ट होतील? आचार्यांची चरित्र ह्यासाठी आपल्याला प्रेरणा देतात की गुरूंनी माझ्या कसं संघर्षमय जीवन अनुभवलं, गुरूंनी माझ्या
कशा पद्धतीनं त्यांच्या गुरूंच्या आज्ञेचं पालन करण्यासाठी भौतिक जीवनातल्या, गृहस्थ जीवनातल्या सगळ्या अडचणींना सामोरे गेले. आता श्रील प्रभुपादांची पत्नी जी आहे, तिला कशातच रस नसायचा. पुढे अजून कथानकात येणार आहे की कशी प्रतिकूलता होती श्रील प्रभुपादांची. 8 वेळा ते व्यवसायामध्ये जे आहेत तर त्यांना नुकसान आलं. म्हणजे ही जी फॅक्टरी आहे आता अलाहाबादची जी फार्मास्युटिकल फॅक्टरी आहे, तर त्याला आग लागली. पुढे आता ते येतं त्यांच्या चरित्रामध्ये. म्हणजे अशा पद्धतीचं अपयश सोसल्यानंतर सुद्धा शिल प्रभुपादांची जी भक्तिलता आहे तर ती तग धरून होती. म्हणजे काय की अशा पद्धतीनं जो आहे तो भक्त जो आहे किंवा एक उत्तम शिष्य म्हणू आपण, तर तो आपलं शिष्यत्व जपत असतो. की असे अनेक प्रतिकूलतेचे प्रसंग जीवनामध्ये, भौतिक जीवनामध्ये असतात किंवा आपण गृहस्थाश्रमात आहोत किंवा वेगवेगळ्या स्तरावर आहोत. आपण एकत्र कुटुंब पद्धती आहे आणि आताच्या आधुनिक जीवनामध्ये म्हणजे जीवनशैली जी आहे तिथे अनेक चॅलेंजेस आहेत. पण त्या सगळ्या गोष्टीवर मात करून, त्या गोष्टींशी संघर्ष करून आपण कशा पद्धतीनं एक उत्तम शिष्य म्हणून आपल्या प्रत्येक म्हणजे गुरुच्या प्रत्येक शब्दाला महत्त्व देऊन त्यानुसार आचरण करू, हेच आपण शिकायचं या आचार्यांच्या चरित्रातून. हेच श्रील प्रभुपादांच्या जीवनचरित्रातून शिकायचं. आपण ती गोष्ट म्हणून नाही समजून घ्यायचंय, तर हे माझ्या जीवनात मी कसं उतरवेन. श्रील प्रभुपादांनी सांगितलं होतं त्यांच्या गुरुने, जेव्हा जेव्हा तुझ्याकडे पैसे येतील तेव्हा तेव्हा तू काय कर, पुस्तकं छाप. मग जेव्हा जेव्हा माझ्याकडे पैसे येतील तेव्हा मी पुस्तकं छापेन. मग श्रील प्रभुपादांचा तर आपण पुढच्या सेशनमध्ये अभ्यासू की त्यांच्याकडे पैसे आले तर ते दिवस दिवस त्यांनी काही अन्न घेतलेलं नसायचं, पण पैसे आल्यानंतर असे अनेक दिवस त्यांनी अन्न घेतलेलं नसायचं. थोडंसं दूध असं त्यांनी प्रसाद ग्रहण केलेला असायचा आणि ते काय करत, थोडेसे त्यांचे कपडे फाटलेले असायचे. अशी परिस्थिती वृंदावनमध्ये असताना, आणि असं असताना ते संपादकाकडे दिल्लीला यायचे आणि काय करायचे, ग्रंथ छापायला द्यायचे आणि त्याचं लिखाण, त्याचं म्हणजे सगळं एडिटिंग, म्हणजे प्रिंटिंग सगळं ते स्वतःच करायला म्हणजे मदत, म्हणजे सगळा खर्च सगळं स्वतःच करायचे. म्हणजे श्रील प्रभुपादांनी अशा पद्धतीच्या हाल अपेष्टा सोसून हे ह्या प्रत्येक ग्रंथांचं निर्माण केलेलं आहे. आपण कल्पना करू शकतो का, आपल्याला फक्त वाचायचंच कार्य आहे. आपल्याला फक्त त्यांनी दिलेले उपदेश आहेत त्यांना आचरणात आणण्याचं फक्त आपल्याला म्हणजे सेवा, म्हणजे त्यांच्या चरणी एक उत्तम शिष्य म्हणून केलेली आपण काय असेल तर त्यांनी जे ग्रंथात लिहून ठेवले आणि त्याचे जे उपदेश केले ना, ते तंतोतंत कसे मी आचरणात आणेन, हेच आपण करायचंय. आणि मग श्रील प्रभुपादांनी जे जे उपदेश केले ते मी कसे आचरणात आणायचे, छोटे छोटे आपण जेव्हा प्रयत्न करतो तेव्हा त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात आणि आपण मग आपल्या सगळ्या प्रतिकूलता नष्ट होतात. म्हणजे भक्ती कशी आहे, आपल्याला आनंद देणारी आहे. क्लेश आहेत तर ते दूर करणारे, क्लेशाग्नी म्हटलंय. तर आपले सगळे क्लेश आणि सगळ्या अडचणी दूर होत जातात. पण आपण ती पावलं टाकली पाहिजेत, त्या दृष्टीने प्रयत्न केले पाहिजेत. तर असे प्रयत्न आपण जेव्हा करायला लागतो तेव्हा आचार्यांची कृपा होते. आणि आचार्यांच्या चरित्रातून आपण हे भाग शिकायचे की त्यांनी कसे प्रयत्न केले त्यांच्या प्रतिकूल संघर्षमय परिस्थितीमध्ये, आणि कशा पद्धतीने त्यांनी आपल्या गुरूंच्या मार्गदर्शनाखाली भक्ती सेवेचे, भक्ती साधण्याचे प्रयत्न त्यांनी जसे जे सांगितलेत ते केले. हे जेव्हा आपण अनुभवू तेव्हा त्यातून प्रेरणा घेऊन आपण हे आचरण झालं पाहिजे आपलं, आणि ते जेव्हा आचरण होईल तेव्हा गुरूंचा आपल्याला आशीर्वाद मिळायला लागतो, कृष्णांची कृपा व्हायला लागते आणि तो कृपेचा ओघ आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे भक्त भेटून त्यांच्या हृदयातून येतच असतो. अशा अनुकूल घटना घडत राहतात आणि आपल्याला पुढे जाण्यासाठी मार्ग मोकळे होतात आध्यात्मिक पथावर. त्यामुळे आपण सगळ्यांनी काय करूया, आजपर्यंत जे चरित्र आपण अभ्यासलं आता श्लोक, त्यातून ही प्रेरणा घेऊया की छोटे छोटे गोष्टी आहेत. मी भोग दाखवूनच अन्नपदार्थ ग्रहण करेन, मी सकाळी मंगल आरतीला उठेन. आपण असा संकल्प नवीन वर्षात करायला हरकत नाही. कशासाठी उठेन, आपल्या मनाला स्वयंसूचना द्यायच्या. मनाला काय सांगायचं की श्रील प्रभुपादांना जर मला संतुष्ट करायचंय, माझ्या गुरु महाराजांना जर मला आनंदी ठेवायचंय, तर मला सर्वात पहिल्यांदा काय करायला लागेल, मला मंगल आरतीला उठायला पाहिजे. तरच मी संतुष्ट करू शकेन. आपल्या मनाला नेहमी सांगत राहायचं. आपलं मन लहान मुलांसारखं आहे, त्याला दिशा द्यायचं, त्याला आध्यात्मिक स्तरावर आपल्याला उन्नतीच्या मार्गावर न्यायचंय. तर आपल्याला असे प्रयत्न करायला लागतील छोटे छोटे, आणि त्यातून आपल्याला शिष्यत्व आपल्या अंगी. आपण आयडीसी कोर्स केला, पुस्तके अभ्यासलो, परीक्षा दिली, पास झालो, पण कृतीच्या स्तरावर, आचरणाच्या स्तरावर आपण कुठे उतरवलंय? म्हणजे फक्त आपण पोहायची पुस्तकं वाचली तर आपल्याला पाण्यात ढकलून दिल्यावर पोहता येईल का? नाही. आपल्याला हातपाय कसे मारायचे, कसं पोहून पार करून जायचं, नदी किंवा समुद्र, हे आपल्याला शिकवणारे गुरु आहेत. म्हणजे ते एक उत्तम म्हणजे नाविक म्हटलं जातं, किंवा उत्तम म्हणजे मार्गदर्शक आहेत. तर त्यांनी जे सांगितलंय ते जर केलं तर निश्चितच आपल्याला काय होईल,
यश प्राप्ती होईल आणि आपण आध्यात्मिक स्तरावर पुढे जाऊ. पण त्यांनी सांगितलेलंच आपण केलं नाही आणि आपण आपल्या मनाचंच करत राहिलोय, मनाला येईल तसंच. तर मनाच्या स्तरावर कधी भक्ती म्हणजे काय म्हणू की भक्तीच्या मार्गावर अग्रेसर होण्याचे प्रयत्न करून आपल्याला कधी यश नाही मिळणार, कारण आपल्या मनानुसार आपण करतोय. म्हणजे मनानुसार आपण जी प्रत्येक गोष्ट करतो ती इंद्रिय तृप्तीच होते, म्हणजे ती भक्ती नाही होत, भौतिक कार्य होतं. आपल्याला आध्यात्मिक कार्य करायचे, कृष्ण भावनाभावित कार्य करायचे. मग काय करायला लागेल, आपल्या मनाला बाजूला ठेवायला लागेल आणि जे गुरूंनी सांगितलंय, गुरूंनी जो उपदेश दिलाय ते करायला हवं, की जे श्रील प्रभुपादांनी केलंय. इतक्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी काय केलं, गुरूंनी सांगितलं तर तुझ्याकडे जेव्हा धन येईल तेव्हा तू पुस्तके छाप. मग ते प्रयत्न काय करायचे, वेगवेगळ्या ठिकाणी फिरायचे उत्तर प्रदेशामध्ये आपल्या व्यवसायाच्या निमित्ताने. आणि त्यांनी काय केलं, ह्याच्यात विचार काय केला, ह्याच्यातून मी भरपूर सारं धन मिळवेल. आणि मग माझ्या गुरूंनी काय सांगितलं, पुस्तकं छापायला सांगितले. मी तो प्रयत्न करेन आणि त्यासाठी ते उत्साहाने कार्य करायचे, दिवस रात्र फिरतीवर असायचे. हे खरं शिष्यत्व आहे. मग हे शिष्यत्व आपल्यामध्ये कसं येईल, मग ह्यासाठी काय करायला हवं आपण, गुरूंनी जे सांगितलंय ते आपण जसंच्या तसं, आणि त्यासाठी आपल्या समोर उदाहरण ठेवायचं. श्रील प्रभुपादांनी जे सांगितलंय ते जसंच्या तसं आपल्या गुरु महाराजांनी केलं आचरण. आणि म्हणून आज ते संपूर्ण म्हणजे आपल्यासारख्या पतित जीवांचे ते गुरु महाराज आहेत. मग अशाच पद्धतीचं आचरण जेव्हा आपल्यासारखा पतित जीवात्मा करेल तेव्हा निश्चित काय होईल, आपण आध्यात्मिक स्तरावर पुढे वाढत जाऊ. मग आता हे आपण आजच्या आपल्या सगळ्या चरित्रातल्या ज्या घटना आहेत श्रील प्रभुपादांच्या, त्यातून हे सगळं आपण शिकलो. कोणाला काही बोलायचंय, सांगायचंय, आपलं मत व्यक्त करायचंय, ते आपण बोलूया. हरे कृष्ण. मग त्याची रेकॉर्डिंग स्टॉप केलं तरी चालेल.